हरे कृष्ण. सर्वांचं स्वागत आहे. श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरू तर्फे घेतला जाणारा हा लेव्हल 2 चा अभ्यासक्रम आहे, ज्यामध्ये आज आपण अध्याय 9वा राजविद्या राजगुह्य योगचं अध्ययन करत आहोत. तर प्रथम आपण आज मंगलाचरणने सुरुवात करूया. हरे कृष्ण. ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मिलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ओं विष्णुपदाय कृष्णप्रेष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदांत स्वामी इति नामिने। नमस्ते सारस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देशतारिणे। जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद। हरे कृष्णा कृष्ण कृष्णा हरे हरे, हरे राम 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 हरे हरे। हरे कृष्ण सर्वांना। सर्वात प्रथम आपण श्रीला प्रभुपाद यांना साष्टांग प्रणाम करूया, ज्यांनी आपल्याला भगवद्गीता एवढ्या साध्या आणि सोप्या शब्दामध्ये सांगितली आणि त्यामुळेच आपण भगवद्गीतेचं हे ज्ञान ग्रहण करू शकत आहोत. आपण 9व्या अध्यायापर्यंत पोहोचलेलो आहोत आणि जे काही ज्ञान आपण ग्रहण करू शकलो ते भगवद्गीतेचं हे जे भाष्य आहे ते श्रीला प्रभुपाद यांनी अत्यंत साध्या आणि सोप्या सरळ भाषेमध्ये आपल्या समोर ठेवलेलं आहे. त्यानंतर श्री श्री राधा गोविंद इस्कॉन मँगलुरूचे अध्यक्ष नामानिष्ठदास प्रभूजी यांना सादर प्रणाम करूया, ज्यांनी हा अभ्यासक्रम आपल्या सर्वांच्यासाठी बनवला आणि झूमद्वारे आपल्याला उपलब्ध करून दिला. त्यामुळे घरी बसल्या भगवद्गीता शिकण्याच्या संधीचा आपण लाभ घेऊ शकत आहोत. अन्वया माताजींना प्रणाम करते, ज्यांनी भगवद्गीता मला शिकवली, श्लोकांचा सखोल अर्थ समजावून सांगितला. तसेच इस्कॉन मराठी टीमच्या मराठी टीमला सर्व सदस्यांना प्रणाम करते, ज्यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानेच आपल्याला हा उपक्रम घेणं शक्य होत असतं. वर्गाला उपस्थित असणाऱ्या सर्व भक्तांना सादर प्रणाम आणि सर्वांचं परत एकदा स्वागत. तर आपण अध्याय 9वा बघतोय, राजविद्या राजगुह्य योग. आणि हा भगवद्गीतेच्या मधोमध आलेला हा अध्याय आहे. आपण जसं म्हटलं की श्रीला प्रभुपाद यांना कोणी विचारलं होतं की कुठला एक अध्याय हा अत्यंत महत्वाचा आहे, तर त्यांनी उत्तर दिलं होतं हा अध्याय 9वा. तर त्याप्रमाणे हा अध्याय खूप महत्वाचा आहे. आणि या अध्यायामध्ये काय वैशिष्ट्य आहे तर कृष्ण आपल्याबद्दल, आपल्या भक्तांच्या बद्दल आणि कृष्ण आणि भक्त यांच्यामधला जो संबंध आहे, प्रेमपूर्वक संबंध आहे, याबद्दल या अध्यायामध्ये बोलतात. तर कृष्ण आपल्याबद्दल बोलताना काही परस्पर विरोधाभासी जी विधानं आहेत ती कृष्णांनी म्हटलेली आहेत, की सर्व जीव माझ्या ठाई आहेत परंतु मी त्यांच्या ठाई नाही, मी सर्व जीवांचा पालन पोषण करता आहे, सर्व व्यापी आहे तरी सुद्धा मी या व्यक्त सृष्टीचा अंश नाही. ज्याला आपण म्हटलं होतं हे अचिंत्य भेद अभेद तत्व आहे. अचिंत्य का म्हटलं आहे, कारण हे अकल्पनीय असं आहे. आणि हे समजण्यासाठी आपण दूध आणि दुधापासून तयार केलेलं दही, दह्यापासून तयार केलेलं लोणी आणि लोण्यापासून बनवलेल्या तुपाचं उदाहरण घेतलं होतं. की दही म्हणजे दह्यापासून दुधापासून दही, दहीपासून लोणी आणि लोण्यापासून तूप बनलेलं आहे. जर का असा प्रश्न विचारला की ह्या तिन्हीमध्ये दूध आहे का, तर आपण नाही म्हणतो. पण तसं बघायला गेलं तर या तिन्ही पदार्थांचा उगम हा दूधच आहे. कारण दूध जर का नसेल तर या तिन्ही गोष्टी नसतील. म्हणजे एका अर्थाने दूध ह्या तिन्ही पदार्थांमध्ये आहे पण आणि नाही पण, म्हणजे एकाच वेळी एकता आणि भिन्नता असं हे जे सांगणारं तत्व आहे ना, ह्याला अचिंत्य भेदाभेद तत्व म्हटलं जातं, जे श्री चैतन्य महाप्रभूंद्वारा शिकवलं गेलंय. तर जसं कृष्ण आणि आपला आत्मा, आपल्याला माहिती आहे की आपला आत्मा कसा आहे, गुणात्मक दृष्ट्या आपण एक समान असतो कृष्णांच्या सारखे, बरोबर ना. पण परिमाणात्मक दृष्ट्या किंवा मात्रेच्या दृष्टीने बघितलं तर कृष्ण कसे आहेत, पूर्ण आहेत, विभू आहेत. आणि आपला आत्मा हा अंश किंवा अणू असतो.
किंवा जसं सूर्याचं उदाहरणही सांगितलं जातं, सूर्य आणि त्याची उष्मा किंवा प्रकाश हे इनसेपरेबल आहे बघा. सूर्य आहे तिथे उष्मा पण असणार आणि त्याचा प्रकाश पण असणार. आता सूर्याची जी ही उष्मा आहे आणि प्रकाश आहेत हे त्या सूर्यापासून वेगळे नाहीयेत, पण तरी देखील कसं आहे हे भिन्न आहेत. म्हणजे बघा आता आपण पृथ्वीवरती, आपल्यापर्यंत सूर्याचा प्रकाश पण पोचतो, सूर्याची उष्मा पण पोचते, पण प्रत्यक्षात सूर्य कुठे आहे? आपल्यापासून खूप लांब आहे, लाखो मैल दूर आहे. तर हा अचिंत्य भेदाभेद तत्व आहे. तसंच भगवंत कसे आहेत? आपल्या शक्तींच्या द्वारे सर्व व्याप्त आहेत ते. भगवंत आणि त्यांची शक्ती ही भिन्न नाहीच आहे, हा अभेद झाला. आणि तरीही भगवंत आपल्या परमस्थानी, म्हणजे ज्याला गोलोकधाम म्हटलेलं आहे, तिथे ते असतात आणि तिथे त्यांच्या नित्य लीला करत असतात. हा झाला भेद आहे. आणि हे सामान्य मनाला हे तत्व समजणं जरा थोडं अकल्पनीय वाटतं, म्हणून याला अचिंत्य म्हटलेलं आहे. तर आध्यात्मिक जग आणि भौतिक जग यामध्ये जे काही आहे ते सर्व कसं आहे? भगवंतांच्या शक्तीमुळे आहे. त्यामुळे एकाच वेळी भगवंतांच्या बरोबर एकता आणि भिन्नता, म्हणजे भेद आणि अभेद, असं आपल्याला दोन्ही गोष्टी एकत्र दिसतात. म्हणजे एकत्व आणि भिन्नत्व हे एकत्र कसं काय शक्य आहे? म्हणून याला अचिंत्य भेदाभेद तत्व असं म्हटलेलं आहे. तर आता आपण 9व्या श्लोकापासून आज सुरुवात करणार आहोत. 8 पर्यंत आपण पूर्ण केलेले आहेत. हा, मग सायली माताजी वाचता का श्लोक? आणि योजना माताजी मग अनुवाद वाचतील. हो. हरे कृष्ण. न च मातानि कर्माणि निबध्यन्ति धनञ्जय उदासीनवदासीनं सक्तं तेषु कर्मसु. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे धनंजया, ही सर्व कर्मे मला बद्ध करू शकत नाहीत. तटस्थाप्रमाणे मी या सर्व भौतिक कर्मांपासून अनासक्त असतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता भगवंत या सृष्टीपासून अलिप्त आहेत. आपण हे अचिंत्य भेदाभेद तत्वामध्ये वाचलेलं आहे. ते या जगामध्ये जे भगवंत या जगामध्ये कसं आहे बघा, जे जीव आता भक्ती करतायत, भगवंतांच्या बरोबर संबंध जोडता आहेत, म्हणजे शुद्ध भक्तांच्या आनंदासाठी भगवंत अवतार घेतात, हेही आपल्याला माहिती आहे. आणि त्यांच्या लीलांवर आधारित शास्त्रांचं पठण करून, भगवंतांचं स्मरण करीत हे जे भक्त असतात हे भगवंतांकडे परत जातात, भगवत धामामध्ये प्रवेश करू शकतात. म्हणजे सतत सृष्टी आणि प्रलय, सृष्टी आणि प्रलय हे इथे भौतिक जगामध्ये सुरूच असतं. पण भगवंत काय म्हणतात की मी यापासून उदासीन आहे, अलिप्त आहे. तर इथे तात्पर्यामध्ये श्रीला प्रभुपाद यांनी न्यायाधीशाचं उदाहरण घेऊन आपल्याला ही गोष्ट सांगून, म्हणजे समजावून सांगितली आहे. जसं आता न्यायाधीश असतो बघा कोर्टाचा, त्याच्या आदेशानुसार अनेक गोष्टी घडत असतात. आता कोणाला कधी फाशी दिली जाते, कोणाला जेलमध्ये पाठवलं जातं, कोणाला अमाप संपत्ती बहाल केली जाते. परंतु हा न्यायाधीश कसा असतो? तो तटस्थ असतो, उदासीन असतो. कोणत्याही व्यक्तीचा लाभ किंवा हानीशी त्याचा प्रत्यक्ष संबंध नसतो. तसंच भगवंतांचा हस्तक्षेप या सर्व क्रियांमध्ये असून देखील ते तटस्थाची भूमिका घेतात. आणि भगवंत हे या भौतिक द्वंद्वापासून अलिप्त आहेत असं म्हटलेलं आहे. म्हणून आपण एक शब्द बघितला होता बघा, गुणांच्या पासून वरती, म्हणून गुणातीत असा शब्द बघितला होता. तसं द्वंद्वांपासून वेगळे म्हणून द्वंद्वातीत असं म्हटलं जातं त्यांना. तर सृष्टीची उत्पत्ती, प्रलय यामध्ये भगवंत आसक्त नसतात. पण जीव कसा आहे? आपल्या पूर्व कर्माच्या नुसार, आपल्या इच्छांच्या नुसार विविध शरीर तो धारण करत असतो, पण भगवंत त्याच्यामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. आता इथे ही अशी भगवंतांनी केलेली उत्तम अशी ही योजना आहे, जिथे भगवंतांना हस्तक्षेप करण्याची गरज वाटत नाही. पण याचा अर्थ असा आहे का की भगवंत निष्क्रिय आहेत? तर ते त्यांच्या आध्यात्मिक धामामध्ये, गोलोक धामामध्ये सदैव कार्यमग्न असतात. त्यांच्या सच्चिदानंद क्रियांमध्ये ते युक्त असतात. परंतु भौतिक क्रियाशी त्यांना काही कर्तव्य नसतं. तर भगवंतांच्या ज्या विविध शक्ती आहेत त्यांच्याद्वारे ह्या भौतिक जगामध्ये सर्व कार्य केली जातात. आपण म्हटलं ना, भौतिक प्रकृतीमध्ये सृष्टी प्रलय, सृष्टी प्रलय हे चक्र सतत सुरू असतं. आपल्या शरीरासाठी पण सृष्टी प्रलय आहे बघा, आपला जन्म पण होतो, मृत्यू पण होतो. तर जसं आता हे युगांचं चक्र आहे, सत्ययुग, त्याच्यानंतर त्रेता, मध्वापर, कलियुग, याचं चक्र संपलं की प्रलय होतो. ब्रह्मदेवाचा एक दिवस संपला की प्रलय होतो. आणि जेव्हा ब्रह्मदेवाची आयु संपली, त्यांचा मृत्यू झाला की त्यावेळेला मोठा प्रलय होतो. त्यावेळी सर्व ब्रह्मांड ही महाविष्णूंच्या मध्ये समावेश घेतली, म्हणजे ओढून घेतली जातात. आणि परत मग त्यांच्या शरीरातून जेव्हा सृजन होतं तेव्हा ही ब्रह्मांड बाहेर पडतात. त्यासाठी मग ब्रह्मदेव भगवंतांना, महाविष्णूंना प्रार्थना करतात की तुम्ही जेव्हा श्वास ओढून
ओढून घेता तर त्यावेळेला ही ब्रह्मांड आत ओढली जातात आणि मग परत जेव्हा श्वास सोडतात त्यावेळेला उच्छ्वासाच्या बरोबर या ब्रह्मांडांची परत निर्मिती होते. म्हणजे महाविष्णूंचा एक श्वास हा ब्रह्मदेवाच्या आयु समान आहे हे आपल्याला समजतं. आता विचार करा, हे जेव्हा आपण ही प्रक्रिया सगळी बघतो तेव्हा आपल्याला समजून येतं की आपण कसे आहोत. अति अति सूक्ष्म, एका बिंदूपेक्षाही आपण सूक्ष्म असं आपलं अस्तित्व असतं. आता हे जे आपण म्हटलं की भगवंत हे उदासीन असतात भौतिक प्रक्रियांच्या पासून, त्यांचा काही संबंध नसतो या भौतिक प्रकृती चालवण्यावरती. तर हे एक उदाहरण घेऊन आपण हे समजू शकतो. तर कोणी एखादा बघा मोठा बिझनेसमॅन असेल, त्याच्या दुकानांच्या शाखा आता जगभर पसरलेल्या आहेत, भारतामध्ये पण आहेत, इतर देशांमध्ये पण पसरलेल्या आहेत. आणि त्याचं हे जे प्रत्येक दुकान आहे ते कसं आहे, इंडिपेंडेंटली आपलं कार्य ते सांभाळत आहे. हा बिझनेसमन स्वतः जो मालक आहे या सर्व दुकानांचा, तो अमेरिकेत राहून आपलं आयुष्य आपल्या परिवारासमोर समवेत जगतोय. तसं बघितलं तर सर्व काही त्याचंच आहे. पण तो या दुकानांच्या रोजच्या कार्यामध्ये सहभागी आहे का? तर नाहीये. तो तटस्थ आहे त्यापासून. तसंच आहे या सृष्टीमध्ये सृजन विनाश हे कार्य सतत सुरू असतं. याची योजना भगवंतांनीच केलेली आहे. पण योजना कशी आहे? भगवंतांनी केलेली आहे, कुठल्या एका सामान्य व्यक्तीने केलेली नाहीये. जसं आता हा बिझनेसमन, त्याने आता आपण बघितलं ही सगळी व्यवस्था केलेली जरी असेल आणि अमेरिकेत जरी राहत असला, पण तशीच काही अडचण भारतामधल्या कुठल्या एखाद्या दुकानात आली तर त्याला इथे यावं लागेल. कारण ती शेवटी ही योजना एका सामान्य माणसाने बनवलेली आहे, म्हणजे माणसाने बनवलेली योजना असल्यामुळे त्याच्यामध्ये त्रुटी असणार. पण कृष्ण कसे आहेत? भगवंत आहेत, साक्षात परमपुरुष पुरुषोत्तम आहेत ते. आणि त्यांच्या कुठल्याही कार्यामध्ये अशी त्रुटी नसते. त्यामुळे त्यांच्या हस्तक्षेपाच्या शिवाय सर्व काही सृष्टीमध्ये कार्य हे सुरळीतपणे चालू शकतं. आपण 9.5 मध्ये कृष्ण म्हणतात ना की मी सर्व जीवांचा पालन पोषण करताय, सर्व व्यापी आहे, तरी सुद्धा या व्यक्त सृष्टीचा मी अंश नाही. हेच ते अचिंत्य भेदाभेद तत्व आहे, जे अद्भुत असं आहे, अचिंत्य आहे. आणि भगवंतांचं ऐश्वर्य आपण समजू शकत नाही की हे कसं शक्य आहे की भगवंतांनीच योजना बनवली पण तरी ते ह्याच्यापेक्षा अलिप्त आहेत. कारण आपण शेवटी सामान्य माणूस आहोत, आपली एक मर्यादा आहे विचार करण्याची, म्हणून आपण हे समजू शकत नाही. तर ही जी उत्तम योजना आहे त्याच्यामध्ये सर्व काही बघा निर्विघ्नपणे पार पाडत असतं. आता आपल्याला किंवा या बिझनेसमॅनला जरी अशीच एखादी योजना करावीशी वाटली आणि आपल्याला म्हणजे वाटलं की आपण अशी व्यवस्था लावून दिली की मला आता परत त्याच्यामध्ये काही लक्ष घालण्याची गरज पडणार नाही, पण असं काही होत नाही. एवढ्या अडचणी येतात, आपल्या इच्छेनुसार सर्व काही करणं आपल्याला शक्य होत नाही. पण कृष्णांचं तसं नाही, केवळ त्यांच्या इच्छेनेच सर्व काही घडून येत असतं. आणि कृष्ण म्हणतात ना की जसं मी या संपूर्ण सृष्टीचं धारण करतो, सृष्टीला धारण करतो, त्याचं पोषण जरी करत असलो तरी या भौतिक सृष्टीला मी स्पर्शही करत नाही. केवळ माझ्या इच्छेनेच सर्व गोष्टींची निर्मिती, धारण, पोषण आणि संहार पण होतो. आता हे कसं काय शक्य होऊ शकतं हे सामान्य माणसाला समजू शकत नाही. पण कृष्ण कसे आहेत? भगवंत आहेत आणि त्यांच्या अनेकविध शक्तींनी ते सर्व व्याप्त आहेत. आणि ज्या शक्तींच्या मुळेच कृष्णांना ही सर्व व्यवस्था करणं, नियंत्रण करणं शक्य असतं. त्याला योग ऐश्वर्य असं म्हणतात. कृष्णांचं हे योग ऐश्वर्य आहे. तर त्यामुळे ते ही गोष्ट सहजपणे करू शकतात. आणि कशी करतात ते? विना बाधा, म्हणजे अखंडपणे चालू असतं सुरळीतपणे. आपण वर्षानुवर्ष एखादी गोष्ट करत असू पण आपल्याकडून चुका होतात ती करण्यामध्ये. आणि कृष्ण जे सृष्टीचं नियंत्रण करत असतात त्याच्यामध्ये कुठेही काही चुका होत नाही, अखंडितपणे आणि सुरळीतपणे सर्व गोष्टी सुरू असल्याचं आपण पाहतो. कारण ही काय आहे? शेवटी हे कार्य भगवंतांच्या द्वारे केले जात आहे, कुठल्या सामान्य व्यक्तीच्या द्वारे नाही. आता 10वा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. हा वाचा माताजी. याध्यक्षेण प्रकृती सूयते सचराचरम हेतुनानेय कौन्तेय जगद्वी परिवर्तते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे कौंतेया, माझ्या अनेक शक्तींपैकी एक असणारी ही भौतिक प्रकृती माझ्या अध्यक्षतेखाली कार्य करीत सर्व चराचर प्राण्यांची निर्मिती करते. तिच्या नियंत्रणाखालीच या सृष्टीची वारंवार उत्पत्ती आणि संहार होतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण म्हणतात की प्रकृती माझ्या आदेशानुसार कार्य करते. बघा, जसं आता घरात कोणी पाहुणे आलात तर घरातला
पुरुष आपल्या पत्नीकडे बघतो आणि पत्नी समजते त्याला काय सांगायचंय, लगेच ती पाहुण्यांच्यासाठी चहा म्हणा, नाश्ता म्हणा इत्यादी तयारी करते. तसंच भगवंत इशारा करतात दुर्गा मातेला की या प्रकृतीमध्ये सर्व जीवांच्यासाठी ज्या काही जीवनावश्यक वस्तू आहेत, अन्न, धान्य, पाणी आणि इतर सुविधा पुरवण्यासाठी. आणि इथे कृष्ण म्हणतात की ते भौतिक सृष्टीच्या सर्व कार्यांपासून अलिप्त आहेत, पण तरीही ते प्रकृतीचे संचालक आहेत. तर सृष्टीचं जे व्यवस्थापन असतं ना, ते प्रत्यक्ष प्रकृतीच्या द्वारे केलं जातं. आता कृष्ण जरी म्हणालेले आहेत की अहम बीज प्रदाता पिता, म्हणजे सर्व जीवांचा पिता मी आहे, तरी प्रत्यक्ष कार्य कुठे होतं? प्रकृतीच्या द्वारे केलं जातं. आणि हे जीव आपण म्हटलं की जीव स्वतःच्या त्यांच्या ज्या पूर्व इच्छा असतात, पूर्व कर्म असतात, त्यांच्यानुसार शरीर धारण करतात आणि मग प्रवेश करतात इथे. तर भगवंतांच्या दृष्टिक्षेपाने जरी ह्या जीवांनी जन्म घेतला, तरी त्यांच्या सुप्त इच्छा आणि पूर्वकर्मानुसारच त्यांना विविध शरीर ते धारण करत असतात. भगवंतांच्या इच्छेने त्यांना शरीर मिळत नाही. जीवाचं जसं काही पूर्वकर्म असेल, त्याच्या इच्छा असतील, तसं शरीर त्याला मिळतं, ज्या शरीराच्या द्वारे आता तो त्या इच्छा पूर्ण करू शकतो. म्हणजे जे शरीर आहे, आजूबाजूची परिस्थिती आहे की कुठल्या कुटुंबात, कुठल्या स्थानी तो व्यक्ती जन्म घेणार, किंवा तो भूत ज्याला म्हणतो ना आपण, म्हणजे प्राणी जन्म घेणार, हे त्याच्या पूर्वकर्मानुसार ठरतं. इथे भगवंत हस्तक्षेप करत नाहीत. हे आपल्याला लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे केवळ भगवंतांच्या दृष्टिक्षेपाने या भौतिक प्रकृती सक्रिय होते असं म्हटलेलं आहे. आणि सर्व काही निर्मिती ही त्वरित होत असते. आणि म्हणून म्हटलं आहे की भगवंत प्रत्यक्षपणे भौतिक प्रकृतीच्या संपर्कात नसतात, पण तेच दृष्टिक्षेप टाकत असल्याने हे कार्य त्यांचंच आहे. तर त्यामुळे भगवंतांच्या अध्यक्षतेविना भौतिक प्रकृती ही काहीच कार्य करू शकत नाही, पण तरीही सर्व भौतिक कार्यांपासून भगवंत हे अलिप्त असतात. आता थोडस आपण ह्याच्यातलं तात्पर्य वाचूया. हरे कृष्ण. मिनल माताजी, वाचाल का तुम्ही तात्पर्य? हो, वाचते. पूर्ण तात्पर्य वाचूया आपण 10व्या श्लोकाचं. हो, वाचते. हरे कृष्ण. या ठिकाणी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवंत जरी भौतिक सृष्टीच्या सर्व कार्यांपासून अलिप्त असले, तरी तेच प्रकृतीचे परमसंचालक आहेत. या भौतिक सृष्टीचे अध्यक्ष आणि आधार हे भगवंतच आहेत. सृष्टीचे व्यवस्थापन मात्र भौतिक प्रकृतीद्वारे केले जाते. भगवद्गीतेत श्रीकृष्ण सांगतात की विविध योनीतील सर्व जीवांचा मी पिता आहे. पुत्र प्राप्ती करता पिता मातेच्या गर्भामध्ये बीजारोपण करतो आणि त्याचप्रमाणे भगवंतही केवळ दृष्टिक्षेपाने भौतिक प्रकृतीच्या गर्भामध्ये बीजारोपण करतात. हे जीव आपल्या पूर्व इच्छा आणि पूर्व कर्मांनुसार योनी धारण करून बाहेर येतात. भगवंतांच्या दृष्टिक्षेपाने जरी या जीवांनी जन्म घेतला, तरी आपल्या सुप्त इच्छा आणि पूर्व कर्मांनुसारच ते विविध शरीरे धारण करतात. म्हणून भगवंत प्रत्यक्षपणे भौतिक सृष्टीच्या संपर्कात नसतात. केवळ त्यांच्या दृष्टिक्षेपाने भौतिक प्रकृती सक्रिय होते आणि सर्व काही त्वरित निर्माण होते. भगवंत भौतिक प्रकृतीवर दृष्टिक्षेप टाकत असल्याने निसंशय हे त्यांचेच कार्य आहे. परंतु प्रत्यक्षपणे त्यांना या सृष्टीशी काहीच कर्तव्य नसते. स्मृती मध्ये पुढील उदाहरण दिले जाते. जेव्हा कोणापुढे सुगंधी फूल असते, तेव्हा तो घ्राणेंद्रियाद्वारे सुगंध घेतो, पण तरीही वास घेण्याची क्रिया आणि फूल हे एकमेकांपासून दूर आहेत. याच प्रकारचा संबंध भगवंत आणि भौतिक प्रकृती यांच्यामध्ये असतो. वास्तविकपणे त्यांना भौतिक जगताशी काहीच कर्तव्य नसते, पण आपल्या दृष्टिक्षेपाद्वारे ते सृष्टीची निर्मिती करतात आणि तिला कार्यरत करतात. सारांश: भगवंतांच्या अध्यक्षतेविना भौतिक प्रकृती काहीच करू शकत नाही. तरीही भगवंत सर्व भौतिक कार्यांपासून अलिप्त असतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. म्हणजे भगवंत
प्रकृतीच्या द्वारे सर्व कार्य केलं जातं. भगवंत प्रत्यक्ष रूपाने प्रकृतीच्या संपर्कात नसतात. जसं आता एखाद्या बघा मनुष्य संशोधन करून काही मशीन बनवतात. जसं उदाहरणार्थ पापड बनवण्याचं मशीन आहे. आता हे मशीन किती आहे, खूप कार्यक्षम आहे की एखाद्या म्हणजे काही मिनिटांमध्ये अवघड कार्य जे माणसाला करणं शक्य नाही असं ते मशीन बनवतो. मनुष्याला करायची वेळ आली तर खूप वेळ लागेल. पण हे मशीन आपल्या आपण चालू शकतं का? नाही, त्याला चालवायला मनुष्य लागतो की एका मिनिटात किती पापड तयार करून पाहिजे, त्याचं सेटिंग मनुष्य करणार, किती ते पातळ पापड लाटले पाहिजेत ह्याचंही म्हणजे हे सगळं सेटिंग मनुष्य करतो. तसंच इथे म्हटलेलं आहे की या प्रकृतीला जरी भगवंत दृष्टिक्षेप टाकत असले तरी हे या प्रकृतीच्या कार्यापासून ते अलिप्त असतात. जसं आता हा माणूस हा फक्त तिथे बघतो आहे, सुपरवाइज करतो आहे, पण तो नियंत्रक आहे. प्रत्यक्ष रूपाने मनुष्य पापड बनवत नाहीये, पण तरीही तोच बनवतो आहे, कारण शेवटी मशीनचं नियंत्रण तो करतोय. तेच इथे सांगितलंय की भगवंत प्रत्यक्ष रूपाने प्रकृतीमध्ये या कार्यामध्ये हस्तक्षेप करत नाहीत. सर्व कार्य प्रकृतीच्या द्वारे केलं जातं, पण शेवटी प्रकृती ही कोणाच्या नियंत्रणाखाली आहे? भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे. आता माताजी आपण 11. हा त्याची सृष्टी म्हणजेच प्रकृती का? हा सृष्टी म्हणजेच सृष्टीचे प्रकृती. कार्य हा सृष्टीचे हा कार्य प्रकृतीद्वारे केले जाते असं म्हटलंय. हा तर सृष्टी म्हणजे सृजन, हं, सर्व गोष्टी आल्या ना हं, प्रकृतीमध्ये. हं, हं. प्रकृती म्हणजे दुर्गा माता, ही ती नियंत्रक झाली. आणि तिने प्रकृती म्हणजे तयार दुर्गा केलेली जी माता. गोष्ट बरं. आहे ती ही हं, सृष्टी झाली. हं, हं, मग आता सृष्टीमध्ये ह्या सर्व निसर्ग पण आला, सर्व जीव पण आले. हा हे हं. सगळं ऑल इन्क्लुसिव्ह सृष्टी झाली. बरं. एक आता हा विचारू का, हे मशीन आता हो पापडाचं उदाहरण दिलं, त्या हं. हो पापडाच्या उदाहरणातलं मशीन म्हणजे प्रकृती, आणि ते मशीन म्हणजे प्रकृती. हं. हा सेट करणारा जो माणूस आहे तो म्हणजे भगवंत. ते म्हणजे भगवंत, हं, बरोबर. हं. आलं कारण लक्षात. कसं आहे, आता डायरेक्ट संपर्क म्हणावा तर आहे आणि म्हणावा तर नाहीये. म्हणजे त्या माणसाचं कार्य तो स्वतः पापड बनवत नाहीये, पण मशीन त्यानेच बनवलेलं आहे, हं, बरोबर हं, ना. हं. हो, हा हो. मशीनचं सगळं रेग्युलेशन तोच करतोय की ते हं, कशा प्रकारे काम करेल. हं, म्हणजे जर का मनुष्य नसेल तर ते मशीन हं. नाही चालू शकणार आहे. नाही, हो. हम्म. हम्म. पण त्याला हा बुद्धी म्हणजे दिली केव्हानीच ना, म्हणजे हा श्रीकृष्णाने बुद्धी दिली की हा मशीन बनवता येईल. बरोबर. म्हणजे इनडायरेक्टली हा, सगळं नियंत्रण कोणाकडे? इनडायरेक्टली. हा. भगवंताकडे. पण प्रत्यक्ष भगवंतांकडे रूपाने कार्य कोण हं. करतीये? प्रकृती करतीये. प्रकृती. हा हा म्हणजे आता सृष्टी एकदा म्हणजे सेटिंग निसर्ग लावून म्हणता दिलं. येईल का? सृष्टी म्हणजे निसर्ग म्हणता येईल का? हा सृष्टीमध्ये निसर्ग आला. ओके. आता इथे सृष्टीमध्ये पापड झाले. आपण जे उदाहरण घेतलं हं, ते हं. हे प्रॉडक्ट सृष्टी ज्याला म्हणजे म्हणतो ना, चराचर. हं. सृष्टी चराचर म्हणजे सगळं, जीव चराचर पण म्हणू आले, शकतो ना, झाडं जे आली, आपल्याला सगळं आलं डोळ्याने त्याच्यात. सर्व दिसतं ते. हं. हा हा त्याच्यामध्ये म्हणजे डोंगर, नद्या, हं, हं. सूर्य, जे हे आपल्याला सगळं. डोळ्यांनी सगळं अच्छा. दिसतं ते करेक्ट सर्व करेक्ट, ते चराचर. सगळं आलं. हं. पण ओके. म्हणजे मनुष्यच नियंत्रण इथे करतोय ना त्या मशीनचं, हो, तसंच हो. भगवंत इनडायरेक्टली नियंत्रण करत आहेत. हं. आणि महत्वाचं काय आहे, भगवंत ठरवत नाहीत की कुठल्या जीवाला कुठलं शरीर मिळतं ते. हं, हे हं. तो जीव स्वतः डिसाईड करतो त्याच्या इच्छानुसार आणि पूर्वकर्मानुसार. हं. आणि भगवंतांनी ही व्यवस्था एक सेटिंग करून दिली, त्याप्रमाणे ती चालत राहते. आणि ती भगवंतांची व्यवस्था असल्यामुळे निर्विघ्नपणे ती अबाधित रूपाने चालू राहते. हे महत्वाचं आहे. भगवंतांना सारखं सारखं त्याच्यात हस्तक्षेप करण्याची गरज नाही. हं. माणसाचं तसं होत नाही. जरी हे हं. मशीन बनवलं, काही हं. काळाने ते बंद पडतं, परत हं. त्याला हस्तक्षेप करावा हो, लागतो, हो ना. कारण हो, मनुष्य हो. लिमिटेड आहे ह्याच्यामध्ये, हो, मर्यादित स्वरूपात कार्य करणार आहे. हो. भगवंतांचं तसं नाहीये. म्हणून त्यांनी ते सगळं सेटिंग करून दिलं हं. प्रकृतीला. हं. आणि त्याप्रमाणे मग आता जीव जसं जसं कर्म करतात तसं त्यांना शरीर मिळत राहतं. हं. आणि ते अबाधितपणे सुरू राहतं. कुठेही भगवंत हस्तक्षेप करत नाहीत त्याच्यामध्ये. ते हं. आपल्या गोलोकधामामध्ये आपल्या लीला करण्यामध्ये कार्यमग्न आहेत. हं. एक शंका मध्ये आली होती आता, मला ते विचारू. हो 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 विचारा ना. आता जेव्हा आपण काल म्हणजे आधीच्या ह्याच्यात पाहिलं होतं की प्रलय होतो, तेव्हा हो सगळी चारी युगात जी काही चराचर सृष्टी निर्माण झालेली असते त्या हो सर्वांचा विलय होतो. मग हो अगदी सुरुवातीला जे सप्तऋषी किंवा जो अगदी पहिला जो आपला अवतार होता, चार हो मनू सप्तऋषी, हो त्यांना घेऊन जाऊन हो जो मत्स्य अवतार झाला, ते सर्व हो सर्व विलय होतं. हो आणि जेव्हा नवीन युग सुरू होतं तर हा त्यावेळेला मग तेव्हा ह्या सगळ्याची परत निर्मिती होते. म्हणजे सप्तर्षी वगैरे परत निर्मिती होते त्यांची, का मग ते जे ऑलरेडी जीव असतात त्यांची निर्मिती होते? हा आता हे तुम्ही सत्ययुगातलं म्हणताय ना माताजी, हो. बरोबर.
आता आपण कलियुगामध्ये आलो. आता ज्या वेळेला प्रलय होईल, कलियुगाच्या अंती प्रलय होणार तो, बरोबर ना? हो. त्यावेळेला जे जीव ज्या अवस्थेत असतील ते सुप्तावस्थेत जातील. म्हणजे आता त्यांच्या अच्छा. जीवाची जी काही स्थिती असेल, सत्व म्हणजे गुणात ते असतील हा किंवा कशा कुठल्या, आणि त्यांची पूर्वकर्म इतक्या वर्षांची झालेली आहेत, ऑब्व्हियसली ते म्हणजे आहेत आधीच्या तिथे. युगांशी संबंध नाही त्याचा. नाही, द्वापार युग, आधीच्या युगाशी त्रेतायुगाशी संबंध काही नाही. संबंध नाही. आलं नाही नाही, लक्षात. ज्या वेळेला प्रलय होतो त्या वेळची जी स्थिती असेल तिथपासून पुढची सायकल होणार. म्हणजे आता जे चौथं युग जे सप्तऋषी होते, कलियुग आहे, हा ते अगदी कलियुग आहे. पहिल्यांदा होते. हा, आता सप्तऋषी कदाचित बाय दिस टाइम ते ऑलरेडी गोलोकधामामध्ये पोहोचलेले असतील. मग त्यांचा हो. परत इथे काही प्रवेश होणं शक्य नाही. किंवा हा. असे अनेक जीव जे आता गोलोकधामात गेले ते परत भौतिक प्रकृतीत परत फिरून येणार नाहीत. पण म्हणजे जे इथे आहेत, त्रेतायुगातले, द्वापार युगातले ते सगळे आहेत ते गोलोक धामामध्येच आहेत. फक्त आता गेले जे काही असतील होईल तर, ते हा, हा गेले असतील तर कलियुगातलं जे परत आहे येणार नाही. तेवढंच. हा कलियुगातलं जे आहे तेवढंच. हा, आता आपणही ज्या वेळेला ब्रह्मदेवाची निर्मिती झाली असणार त्यावेळेला आपणही आलो असणार ना, ब्रह्मदेवाने आपल्यालाही घातलं निर्मिती, सृष्टीमध्ये. हो. हो ना, पण हम्म. आपण समाव गोलोकधामामध्ये अजून पोचू शकलो नाही. कळलं का? हम्म. हा अजून आणि कलियुगाचा अंत झाला नाहीये. हा, आणि अजून कलियुगाचा अंतही झालेला नाहीये. म्हणजे आपल्याला वारंवार संधी आलीये पण आपण जाऊ शकलो नाही. पण कित्येक जीव असे असतील की ते गोलोकधामामध्ये जाऊ शकले. शेवटी सर्व सृष्टीची निर्मिती ब्रह्मदेवाने केली. तर ज्या वेळेला ब्रह्मदेवाचा जन्म झाला तेव्हापासून आपणही अस्तित्वात आहोत. मग मनुष्य म्हणून आपल्याला आत्ताचं जीवन आपल्याला समजतं. हा ह्याआधी आपले अनेक जन्म झालेले आहेत आणि आपण मनुष्य जन्मही आपला झाला असेल ह्यापूर्वी, पण आपण त्याचा वापर करून गोलोकधामामध्ये जाऊ शकलो नाही, म्हणूनच आपण मग इथे परत परत आले. आलेलो इथे आहे. आहोत, इथे आहोत. हा, इथे आहोत. आणि मग म्हणजे इथे आता देवदेवतांचं काय? हा, देवदेवता आपल्या आधीच वरती गेलेत कारण ते नाही सत्वगुणामध्ये नाही, आहेत ना. प्रलय हा, झाल्यावर, प्रलय झाल्यावर. प्रलय झाल्यावरती जातो ना, त्यांचा लोक पण जातो. फक्त अच्छा. ब्रह्मलोक राहतो. ब्रह्मलोकाच्या खालचे सर्व लोक भौतिक लोकच आहेत, तर त्यामुळे तेही प्रलयामध्ये जातात. ब्रह्मलोक सगळ्यात शेवटी जातो ज्याला ब्रह्मदेवांचा दिवस संपतो त्यावेळेला. हा. पण त्याच्या आधी हे बाकीचे संपतात मग लोक. त्यानंतर ब्रह्मदेवांची रात्र होते का परत? ते हा 100 हा, त्यांचे वर्ष, त्यांची 100 हो हो, वर्ष. हा, मग ब्रह्मदेवाची तेव्हा रात्र. ते सगळे डॉर्मंट मध्ये जातील. हा, ते ते जीव असतील. सुप्तावस्थेत असतात, अव्यक्त हं. अवस्थेमध्ये असतात. ज्या वेळेला परत आता ब्रह्मदेवाची सकाळ होणार त्यावेळेला सृष्टीची परत निर्मिती होते आणि हं. त्यावेळेला हे सगळं कार्य परत केलं जातं प्रकृतीच्या द्वारे. आणि तेव्हा शरीर जसं मिळतं ते आधी कसं होतं, जशा हं. इच्छा होत्या, पूर्वजन्माची काय हं. कर्म होती हं. त्याप्रमाणे त्या शरीरामध्ये तसा तसा त्या परिस्थितीत तो जीव जन्म घेणार. जरी अनेक वर्ष मधली काळ तो अव्यक्त अवस्थेत जरी राहिला असेल तरीही परत आता भगवंतांची अचिंत्य शक्ती आहे की ते सर्व जीव सामावून घेऊ पण शकले इतक्या सर्व ब्रह्मांडातले, आणि परत काहीही चूक न करता त्याच परिस्थितीमध्ये परत ते जन्माला पण आले. आणि ब्रह्मांड म्हणजेच हा युनिव्हर्स का? हा, ब्रह्मांड म्हणजेच युनिव्हर्स. म्हणजे 14 लोक अनेक असे ज्याच्यामध्ये आहेत. युनिव्हर्स हा, श्रीकृष्ण तयार करतात. अशी अनेक हो, मल्टिपल युनिव्हर्स हा, श्रीकृष्ण तयार अनंत करतात. कोटी, बरोबर. हा. हा, आणि ते कशी रचना होते त्याच्यामध्येही भगवंत स्वतः नाही करत. हा. त्यांचा विस्तार महाविष्णू हो, म्हणजे महाविष्णू. कारणोदक्षाय हो, विष्णू, हो, हा, हो. त्यांच्यामध्येही सामावलेली असतात. त्यांच्या उच्छ्वासाच्या बरोबर, हो, हो. श्वास सोडण्याच्या हो, प्रक्रियेबरोबर अनंत कोटी ब्रह्मांडांची निर्मिती होते. हो. मग प्रत्येक या अनंत कोटी ब्रह्मांडाच्या मध्ये हं. त्यांचं विस्तारित रूप हं. क्षीरोदक्षाई विष्णू बरोबर. प्रवेश करतो. हा, हं. हं. नाही सॉरी, गर्भोदक्षाई विष्णू प्रवेश करतात. गर्भोदक्षाई विष्णूंच्या नाभीमधून हे कमळ येतं. कमळावरती ब्रह्मदेवाचा जन्म होतो आणि ब्रह्मदेवाला आज्ञा दिली जाते, ज्ञान दिलं जातं सृष्टीची रचना करायचं. सृष्टीची रचना ते त्याप्रमाणे करतात आणि ब्रह्मदेव कसं शरीर देतात आणि ते शरीर किंवा बाकीची सृष्टी निर्माण करण्याचं कार्य दुर्गा देवीला दिलं जातं. आणि शरीर निर्माण करायला हे रॉ मटेरियल लागतं ना, हो, पंचमहाभूतांचं शरीर हो, असतं, हो. ते सर्व दुर्गा माता देते. हं. अशा प्रकारे ह्या दोघांच्या सहकार्याने ब्रह्मदेव आणि दुर्गा माता यांनी ते पूर्ण ब्रह्मांड तयार होतं. आणि या ब्रह्मांडातल्या आता प्रत्येक जीवाच्या मध्ये आता हे क्षीरोदक्षाई विष्णू प्रवेश करतात, जे परमात्मा रूपामध्ये त्या जीवामध्ये उपस्थित असतात, त्याला मार्गदर्शनही करत असतात परत या ब्रह्मांडातून गोलोकामध्ये येण्यासाठी. पण ते मानणं न मानणं हे प्रत्येक जीवाच्या ह्याच्यामध्ये असतं, आणि म्हणतात तसं प्रत्येक विवेक युनिव्हर्स मध्ये. मध्ये वेगवेगळे ब्रह्म आहे, देव आहेत ना का हो काय? हो हं? हो, प्रत्येक ब्रह्मांडाची ब्रह्मदेव पण निर्मिती वेगळ्या वेगवेगळे. वेगळ्या. हा. हा हा, ओके.
आणि परत तसाच प्रलयाचं आणि सृष्टीचं चक्रही प्रत्येक ब्रह्मांडामध्ये सुरूच होत असतं असं आहे. असतं. आता ओके. कुठल्या तरी ब्रह्मांडामध्ये कदाचित द्वापार युग असेल, हा. कुठेतरी सत्ययुग ओके असेल, ओके तिथे ओके. या वेगवेगळ्या लीला सुरू आहेत. समजलं का? तर असं हे सायकलिकल ओके चालूच आहे भगवंतांच्या लीला. आपण आपल्या ब्रह्मांडाशी रिलेटेड हो फक्त बघू हो शकतो. हो हो हो. हा. आणि इतर ह्या ठिकाणी काय माहिती. जन्मापुरतच बघू शकतो. हो. आपल्याला प्रिव्हियस जन्म पण आठवत नाहीत, भविष्य पण हे करण्याची आपल्यात क्षमता नाही. हम्म. म्हणूनच ते अचिंत्य सगळं. गुड आहे. गुड आहे. म्हणूनच ते आपण अचिंत्य कल्पना आहे. करू शकत नाही, हा एवढं प्रचंड आहे ते हा. सगळं. आणि हम्म. हा विस्तार बघितला की आपल्याला आपलं अस्तित्व किती नगण्य आहे, हो अगदी ना, हे समजतं. काहीच नाही. म्हणजे बिंदूपेक्षाही खूप हो कमी. म्हणजे पण आपण आपल्याला खूप मोठे सृष्टी. मानत असतो की मला कोणी असं म्हटलं बरं का, मला कोणीतरी असं, काय मी मोठी आहे काय माहिती. पण आपले विचार हे असे असतात, हो ना. मग आता हे शास्त्र सगळं समजून घेतल्यावर आपल्याला कळतं की काय, म्हणजे बरोबर. इथे आपण अनवेअर आहोत या सगळ्या गोष्टीचं, काहीच माहिती नाही. आत्ता पण कुठेतरी काहीतरी सुरू आहे. भगवंत कुठली लीला करतायत, किती लोक आता ह्या क्षणी जन्म घेतायत, किती आता मृत्यू होत असेल ह्या क्षणी, म्हणजे असं हे सगळं सुरूच आहे प्रत्येक ठिकाणी. हो हो नक्कीच. हा, आता आपण 11वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अवजानन्ति मामूढा मानुषी तनुमाश्रितम् परं भावमजानन्तो मम भूत महेश्वरम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जेव्हा मी मानव सदृश रूपामध्ये अवतीर्ण होतो तेव्हा मूर्ख लोक माझा उपहास करतात. अस्तित्वातील सर्व वस्तूंचा परम अधीश्वर म्हणून माझे दिव्य स्वरूप ते जाणत नाहीत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे म्हटलंय की जरी कृष्ण या भौतिक जगाचे निर्माते, पालन पोषण करणारे आहेत, तरी जेव्हा ते देवकी आणि वसुदेव यांच्या पुत्राच्या रूपामध्ये जेव्हा त्यांनी अवतार घेतला, तेव्हा काही लोक त्यांना साधारण व्यक्तीत समजले. पूर्ण भगवंतांचा अंश आहेत किंवा पूर्ण भगवंत आहेत हे त्यांनी मानलं नाही. आता काही लोक विचार कसं करतात का, म्हणजे अज्ञानामुळेच अर्थात हा विचार असतो की हे जे सर्व दशावतार आहेत त्यापैकी कृष्ण हा विष्णूंचा अवतार आहे असं ते मानतात. तर आतापर्यंत आपण जे श्लोक समजून घेतले त्यावरून आपल्याला समजतं की भगवंत काही साधारण मनुष्यासारखे अवतीर्ण झाले, म्हणजे बालक रूपात जरी ते आले तरी ते साधारण मनुष्य नव्हते. खरं तर ते चतुर्भुज रूपात त्यांनी अवतार घेतला होता आणि देवकी आणि वसुदेवांच्या आग्रहामुळे ते बालक रूपात त्यांच्या समोर आले. पण तरीही संपूर्ण सृष्टीचे ते उत्पत्ती करता आहेत, पालन करता आणि विनाश करता पण आहेत. तर सामान्य मनुष्य ते असूच शकत नाहीत कुठल्याही ह्याच्यामध्ये. तर भागवतम मध्ये म्हटलेलं आहे की भगवंतांच्या अवतारांची तिथे यादी दिलेली आहे आणि एतेश्च सकलाम पुंसा कृष्णस्तु भगवान स्वयं असं म्हटलेलं आहे. म्हणजे हे सर्व जे अवतार आहेत हे भगवंतांपासून आलेले आहेत. कृष्ण हे भगवान स्वयं आहेत. तर म्हणून कृष्णांना पुरुषोत्तम साक्षात श्री पुरुषोत्तम भगवान असंच म्हटलं जातं. तर प्रत्यक्ष रूपामध्ये भगवंत हे गोलोकधामात असतात, पण तरीही आपल्या सर्व शक्तींनी ते संपूर्ण चराचरामध्ये, प्राणीमात्रांमध्ये स्थित आहे. आता ब्रह्मसंहितेमध्ये जेव्हा ब्रह्मदेव त्यांची स्तुती करतात त्यावेळेला ईश्वर हा परमहा कृष्ण असं ते वर्णन केलेलं आहे, सच्चिदानंद विग्रह. पण असं असलं तरी काही जण या सर्व वस्तूंचा अधीश्वर म्हणून कृष्णांचं दिव्य स्वरूप जाणू शकत नाही. आणि हे समजून सांगताना श्रीला प्रभुपाद इथे तात्पर्यामध्ये साधकांच्या 3 श्रेणींबद्दल सांगतात. आता मंदिरामध्ये जातात, अर्चविग्रहांची आराधना करतात. माताजी तर ते कसं असतं तुम्ही त्यांचं व्हिडिओ वागणं. बंद करता का? आवाज आवाज गेला जातोय. का? हा. बरं आवाज. बरं. ओके ओके. बरं. तर हे जे नवसाधक असतात ते मंदिरामध्ये जातात, अर्चविग्रहांची आराधना करतात आणि त्यावेळेला तिथे त्यांचं वागणं कसं असतं की अर्चविग्रहांची जरी ते आराधना करत असले तरी इतर व्यक्तींच्या बद्दलचे इतर भक्तगण असतात त्यांच्या बरोबर त्यांचं वागणं हे बरोबर नसतं. तर हे तृतीय श्रेणीचे किंवा कनिष्ठ श्रेणीचे भक्त म्हटले जातात त्यांना. आता कनिष्ठ अधिकारी भक्त, मध्यम अधिकारी भक्त आणि उत्तम अधिकारी भक्त अशा या 3 श्रेणी आहेत. तर हे जे कनिष्ठ अधिकारी किंवा नवसाधक म्हटलेले आहेत ह्या मूर्तीचा आदर करतात, मंदिराच्या अर्चविग्रहाचा आदर करतात, भक्तांच्या पेक्षा अधिक आदर ते तिथे करतात. तर ही अशी वृत्ती असायला नाही पाहिजे. भक्ताची वृत्ती कशी हवी, श्रीकृष्ण हा परमात्मा रूपाने प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थित आहेत हे जाणून प्रत्येक शरीर हे मंदिराप्रमाणे आहे असं समजून सर्वांचा आदर केला पाहिजे.
आता जसं जसं प्रगत होतो भक्त, मध्यम अधिकारी होतो, उत्तम अधिकारी होतो, तेव्हा त्याला हे समजतं. पण हे नवसाधकासाठी हे विशेष आहे. तर ही चूक इथे जे कनिष्ठ अधिकारी किंवा नवसाधक असतात, हे भगवंत ज्या वेळेला मनुष्य रूपामध्ये अवतार घेतात, तर तेव्हा ते त्यांना भगवंत मानत नाहीत, आपल्यासारखा सामान्य मनुष्य समजण्याची चूक करतात. तर त्यामुळे साधारण मनुष्य भगवंतांना समजणं हे अत्यंत चुकीचं आहे, हे आपल्याला सांगितलंय. आणि साधारण मनुष्याला भगवान मानणं हेही चुकीचं आहे. आजकाल जगामध्ये कसं फसवेगिरी असते. काही मनुष्य स्वतःला भगवान म्हणून सांगतात आणि अज्ञानी लोक, मूर्ख लोक अंधविश्वासामुळे त्यांना तसं मानतातही. तर कृष्णांनी जेव्हा आता अवतार घेतला होता तेव्हा अनेक असाधारण लीला केल्या. आपल्याला या सगळ्या कथा माहिती आहेत. बालक म्हणून त्यांनी गोवर्धन पर्वत उचलला होता किंवा कालियाचं दमन केलं होतं. अशा अनेक असाधारण लीला करून त्यांनी सिद्ध केलं की त्यांच्याकडे अचिंत्य असं सामर्थ्य आहे आणि ते सर्वश्रेष्ठ आहेत. आता भूतलावरती अवतार घेतल्यानंतर मानवासारख्या मनुष्य सदृश्य क्रीडा पण त्यांनी केल्या. म्हणजे ते आपल्या गोपसवंगड्यांच्या बरोबर खेळत असत, त्यावेळेला लोणी चोरून खात असत, यशोदा मातेकडून त्यांनी बांधून घेतलं. पण आता अशा लीला जरी केल्या त्यांनी सर्वसामान्यांच्या सारख्या, तरी अद्भुत लीला पण केल्या, तेव्हा त्यांचं अनुकरण मात्र कोणी मनुष्य करू शकत नाही. देवकी आणि वसुदेवाच्या समोर ते चतुर्भुज रूपात प्रगट झाले, तर आपल्यापैकी कोणी असं नाही जन्म घेत. आणि मग माता पिताच्या प्रार्थनेने त्यांनी ते द्विभुज रूपामध्ये, बालक रूपामध्ये त्यांच्या समोर आले. तर हे कृष्णांचं जे भूतलावरचा जो हा अवतार आहे तो त्यांच्या दिव्य म्हणजे दिव्य द्विभुज स्वरूपाचा अवतार आहे बघा, माणसासारखं स्वरूपाचा. आणि त्या रूपामध्येच मंदिरातले हे अर्च विग्रह असतात. आता पुढे 11व्या अध्यायामध्ये भगवंतांचं चतुर्भुज रूप पाहण्यासाठी अर्जुनाने प्रार्थना केलेली होती. तर त्यावेळेला मग त्यांनी चतुर्भुज रूप प्रगट केलं अर्जुनाच्या समोर आणि त्याच्यानंतर त्याच्याच प्रार्थनेवरून मग ते द्विभुज रूप त्यांनी धारण केलं. तर जरी तो अवतार म्हणजे त्यांचं रूप मनुष्यासारखं दिसलं तरी ते सामान्य मनुष्य निश्चित नाहीत. हे आपल्याला आतापर्यंत आपण जी माहिती घेतलेली आहे, भगवंतांनी आपल्याला दिली आहे की ते कसे नियंत्रक आहेत, कसे परम पुरुषोत्तम साक्षात भगवंत आहेत, कसं प्रकृतीचं नियंत्रण करतात, कसं सर्व म्हणजे त्यांच्या शक्तींनी ते सर्व व्याप्त आहेत, यावरून आपल्याला समजू शकतं. आता आपण 12वा श्लोक बघू. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. मीनल माताजी, तुम्हीच वाचता का? मी वाचू का? हो, जास्त हा, तुम्ही वाचा. छान वाचता. अगं नाही, पण प्रॅक्टिस होते ना तुम्हाला पण. होते. बरं, वाचते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मोघाशा मोघ कर्माणो मोघ ज्ञाना विचेतसः राक्षसी मासुरींचैव प्रकृतीं मोहिनीं श्रिताः. हरे कृष्ण. हरे कृष्ण. जे याप्रमाणे मोहित झालेले आहेत त्यांनी राक्षसी व अनिश्वरवादी स्वभाव धारण केलेला असतो. अशा मोहमयी अवस्थेत यांची भक्तीची आशा, त्यांची सकाम कर्मे आणि त्यांचे ज्ञान हे सारे व्यर्थ असते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता ह्या श्लोकामध्ये मूर्खांची दुर्गती कशी होते त्याबद्दल सांगितलेलं आहे. आत्ताच कृष्ण म्हणालेत की मूर्ख लोक समजू शकत नाहीत की कृष्ण कोण आहेत, म्हणून अवजानंती माम मूढा असं म्हटलंय. भक्त कसे आहेत, जे भगवंतांची महिमा समजून त्यांच्या अनन्य भक्तीमध्ये संलग्न होतात. पण जे दुष्कृतीनं आहेत किंवा आसुरी प्रवृत्तीचे आहेत ते मात्र भगवंतांना शरण जात नाहीत, ते कृष्णांचा उपहास करतात. ते कृष्णांना साधारण मनुष्यासारखेच समजतात, आपल्यासारखंच समजतात. आणि जे लोक असं भगवंतांचं दिव्य स्वरूप जाणत नाहीत तर त्यांना त्याचं कारण काय असतं, अल्पज्ञान. मग असं ज्ञान ते कोणा अयोग्य भाष्यकाराकडून त्यांनी घेतलेलं असतं, त्यामुळे ते ज्ञान दूषित म्हटलं जातं. आणि त्यामुळे कृष्णांविषयी त्यांची संकल्पना ही सर्व चुकीची असते, म्हणून त्यांना मूढ म्हटलेलं आहे. आणि अशा मूढांना कृष्णांच्या अनेकविध शक्ती, त्यांच्या दिव्य लीला याबद्दल काहीही माहिती नसल्याने ते कृष्णांना स्वतःच्या सारखे सामान्य मनुष्य समजून बसण्याची चूक करतात. तर इथे कृष्ण म्हणतात की त्यांच्या बाबतीत काय होतं ते या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. आता जे लोक म्हणजे काही लोक असतात ते अल्पज्ञानामुळे विष्णूंच्या चतुर्भुज रूपाला विष्णू मानतात, म्हणजे श्रेष्ठ मानतात. पण भगवान कृष्ण यांचं जे द्विभुज रूप आहे त्यांना मात्र ते सामान्य सारखं मानण्याची चूक करतात. तर जे कृष्णांचा उपहास करतात त्यांना भगवत धामाची प्राप्ती निश्चित होत नाही.
आता या श्लोकामध्ये काही शब्द आहेत ते आपण वाचण्याच्या आधी पहिल्यांदा आपण तात्पर्य वाचूया श्लोकाचं. योजना माताजी, वाचाल तुम्ही तात्पर्य? हो, वाचते माताजी. हा तात्पर्य पूर्ण वाचायचे माताजी. हा पूर्ण वाचा. असे पुष्कळ भक्त आहेत जे स्वतःला कृष्ण भावनेमध्ये आणि भक्ती योगामध्ये असल्याचे मानतात, पण अंतःकरणपूर्वक ते भगवान श्रीकृष्णांचा परमसत्य म्हणून स्वीकार करीत नाहीत. त्यांना भक्ती योगाचे फळ भगवत धाम कधीच प्राप्त होत नाही. त्याचप्रमाणे जे सकाम कर्मे करीत आहेत आणि त्या योगे सरते शेवटी संसारिक बंधनातून मुक्त होण्याची ज्यांना आशा आहे, ते सुद्धा कधीच यशस्वी होत नाहीत, कारण ते भगवान श्रीकृष्णांचा उपहास करतात. दुसऱ्या शब्दात सांगावयाचे तर जे लोक श्रीकृष्णांचा उपहास करतात ते राक्षसी किंवा आसुरी लोक असतात. भगवद्गीतेच्या 7व्या अध्यायात सांगितल्याप्रमाणे असे राक्षसी आणि दुष्कृती लोक श्रीकृष्णांना कधीच शरण जात नाहीत. म्हणून परमसत्य जाणण्याच्या त्यांच्या प्रयत्नात ते गोंधळून जातात आणि साधारण जीव आणि श्रीकृष्ण हे एकच आहेत या भ्रामक निष्कर्षाप्रत येतात. अशा भ्रामक समजुतीमुळे त्यांना वाटते की कोणतेही मानव शरीर हे आता भौतिक प्रकृतीद्वारे केवळ आच्छादिलेले आहे आणि जेव्हा मनुष्य या भौतिक देहातून मुक्त होतो तेव्हा त्याच्यामध्ये आणि परमेश्वरामध्ये मुळीच भेद राहत नाही. श्रीकृष्णांशी एकरूप होण्याचा त्यांचा हा प्रयत्न मोहामुळे निष्फळ होईल. अशा प्रकारे राक्षसी आणि अनिश्वरवादी आध्यात्मिक ज्ञान म्हणजे व्यर्थच असते. अशा लोकांसाठी वेदांत सूत्र आणि उपनिषद इत्यादींमधील ज्ञानाचे अध्ययन निरर्थकच असते. म्हणून भगवान श्रीकृष्णांना साधारण मनुष्य समजणे हा घोर अपराध आहे. जे असा घोर अपराध करतात ते मोहग्रस्त झालेले असतात, कारण ते श्रीकृष्णांचे शाश्वत स्वरूप जाणू शकत नाहीत. बृहद्विष्णू स्मृतीमध्ये स्पष्टपणे सांगितलेले आहे की यो वेत्ति भौतिकम देहम कृष्णस्य परमात्मनः स सर्वस्माद बहिष्कार्यः श्रौतस्मार्त विधानतः मुखम तस्यावलोक्यापि सचेलम स्नानमाचरेत. जे श्रीकृष्णांच्या देहाला भौतिक समजतो त्याला श्रुती आणि स्मृतीच्या सर्व कर्मकांडातून बहिष्कृत केले पाहिजे, आणि जर कोणी कदाचित अशा मनुष्याचे तोंडही पाहिले तर त्या दृष्टी संसर्गातून स्वतःला मुक्त करण्याकरता त्याने तात्काळ गंगा स्नान केले पाहिजे. लोक श्रीकृष्णांचा उपहास करतात कारण त्यांना भगवंतांविषयी मत्सर वाटतो. त्यांच्यासाठी जन्मजन्मांतर राक्षस आणि अनिश्वरवादी योनीतील जन्म हा निश्चित असतो. त्यांच्या वास्तविक ज्ञानावर अनंत काळासाठी मोहांचे आवरण राहील आणि हळूहळू त्यांचे सृष्टीतील अंधकारमय प्रदेशात अधःपतन होत जाईल. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे श्लोकामध्ये बघा, मोघ कर्मणा असा जो शब्द होता, म्हणजे जर काही कर्मकांड असे लोक करत असतील तर त्याचं फळही त्यांना प्राप्त होणार नाही. कारण यज्ञाचे अधिष्ठाता कोण आहेत? भगवंत आहेत. आणि कोणी त्यांचा उपहास केला तर यज्ञाची कुठलीही फळं अशांना प्राप्त होत नाहीत. म्हणजे कोणाला त्यांच्यापैकी कोणाला उच्च लोकात जाण्याची इच्छा ठेवून जर का ते कर्मकांड यज्ञ आदी करत असतील, पण भगवंतांचा उपहासही करत असतील, तर त्यांना या यज्ञाचं फळ मिळणार नाही. मग मोघ ज्ञाना असा शब्द आहे. मोघ ज्ञाना म्हणजे काय? की कोणी ज्ञान प्राप्त करत असेल मुक्त होण्याच्यासाठी, तर तेही त्यांचं कार्य विफल होईल. म्हणजे भगवंतांच्या बद्दल नीट ज्ञान न घेतल्यामुळे तो व्यक्ती भ्रमित होईल किंवा मोहग्रस्त होईल आणि व्यवस्थितपणे ज्ञान ग्रहणही करू शकणार नाही. त्यानंतर राक्षसीम आसुरीम चैव, म्हणजे अशांना राक्षसी आणि आसुरी योनीच प्राप्त होतील, कारण ते भगवंतांच्या मोहमाया प्रकृतीचा आश्रय घेत आहेत. प्रकृतीम मोहिनीम श्रिता असं म्हटलेलं आहे. तर जर कोणी असा भगवंतांचा जो उपहास करतो त्याची सद्गती होत नाही हे आपल्याला समजतं. त्यासाठी भगवद्गीतेचं अध्ययन आपल्याला व्यवस्थितपणे म्हणजे केलं पाहिजे, आणि ते सुद्धा प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडून समजून घेतलं पाहिजे. भगवंत कसे श्रेष्ठ आहेत हे आपल्याला व्यवस्थित जाणून घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे आणि असं केलं नाही तर मग मनुष्य कसंच अशा चुका करतच राहील, भगवंतांना सामान्य मनुष्य आपल्यासारखा मानून अपराध करत राहील. तर मनुष्य जन्माच्या ध्येयापासून अशा रीतीने तो खूप दूर जात राहील. तर त्यामुळे आधीच्या श्लोकात जे सांगितलेलं आहे की कृष्णांना जो सामान्य व्यक्ती समजण्याची चूक करतो तो भगवत प्राप्ती करू शकत नाही. बघा, आपणही आता भगवद्गीतेचं पठण करतो आहे, भक्तांचा संघ आपल्याला प्राप्त झालेला आहे. त्यामुळे भगवंत कसे श्रेष्ठ आहे त्याच्यावरती आपला विश्वास बसतो किंवा आपण विश्वास ठेवतो. आपण भागवतमचं पठण करतो तर त्यावेळेला तिथे विविध भक्तांचं म्हणजे त्यांच्या जीवनाबद्दल सांगितलेलं असतं, त्यांची श्रद्धा कशी असते भगवंत
भगवंतांच्या बाबतीत त्यांचा कसा अनुभव आलेला आहे, हे सगळं विश्वास ठेवून आता आपण कृष्णांना सर्वश्रेष्ठ मानतो, म्हणजे श्रद्धा ठेवून ही कृष्णांची वाणी आपण समजून घेतोय. तर हे खूप आपल्याला आवश्यक आहे. आता आपण 13वा बघूया. हरे कृष्ण. मी वाचू का कोण हो, वाचताय? वाचा तुम्ही, हरे वाचा कृष्ण. माताजी. हरे कृष्ण. महात्मानस्तु मां पार्थ दैवीं प्रकृतिमाश्रिताः भजन्त्यनन्यमनसो ज्ञात्वा भूतादिमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे पार्थ, मोहित न झालेले महात्मेजन दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात. ते भक्तीमध्ये पूर्णपणे युक्त झालेले असतात, कारण ते मला सृष्टीचे आदी कारण आणि अविनाशी पुरुषोत्तम श्री भगवान म्हणून जाणतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता 12व्या श्लोकामध्ये या आधीच्या कृष्ण दुरात्माबद्दल किंवा दुष्कृतीनाबद्दल सांगतात, जे मोहित अवस्थेमध्ये असतात, त्यामुळे अंधकाराच्या दिशेने ते वाटचाल करतात. आणि या श्लोकामध्ये 13व्या श्लोकामध्ये कृष्ण महात्म्यांच्या बद्दल सांगतात, म्हणून म्हटलंय महात्मानस्तु मां पार्थ. आता जे अजिबात मोहित नसतात, हे महात्मा जे असतात ते, आणि कृष्ण आणि त्यांच्यामध्ये कसं स्वामी आणि सेवक याचं नातं आहे हे ह्या महात्म्यांना स्पष्टपणे माहिती असतं. हे महात्मे कसे दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली असतात, म्हणजे भगवंतांच्या योगमाया शक्तीच्या आश्रयाखाली ते असतात. आता भगवंतांच्या ज्या दोन शक्ती, योगमाया शक्ती आणि मोहमाया शक्ती, या दोन्ही कृष्णांच्या शक्ती आहे. योगमाया शक्ती ही दैवी गुणांचं प्राबल्य आपल्यामध्ये वाढवते, भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी ही शक्ती आपल्याला सहाय्यक असते. आणि मोहमाया ही ह्याच्या विरुद्ध कार्य करत असते. आपण कृष्णांचे सेवक आहोत हे ज्ञान ती आवृत्त ठेवते, त्यामुळे आपण भौतिकाकडे अत्याधिक आकर्षित होतो आणि इंद्रिय तृप्तीमध्ये लिप्त राहतो. मी शरीरच आहे हा समज या मोहमाया शक्तीमुळे आपला दृढ होतो आणि आपण भ्रमित अवस्थेमध्ये आपण राहून अधिकच आपलं पतन होतं. पण योगमायाच्या प्रभावाखाली मी शरीर नसून मी आत्मा आहे, जो कृष्णांचा अंश आहे, कृष्णांचा सेवक आहे. म्हणजे ही आत्म्याची जी मूळ स्थिती आहे ती आपल्याला समजू शकते आणि मग असा व्यक्ती ह्या भ्रमातून बाहेर पडतो, जसा हा महात्मा आहे. आता या श्लोकामध्ये आलेले जे दोन शब्द आहेत ना, महात्मा आणि भजंती अनन्य मनसा, हे खूप महत्वाचे आहेत. आता इथे काय म्हटलंय की जे दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली जे महात्मा असतात, कृष्ण म्हणतात ते माझी अनन्य भक्ती करत असतात. अनन्य भक्ती म्हणजे काय, इतर कोणाची नाही, अनन्य असं शब्दाची फोड आपण केली, केवळ कृष्णांची भक्ती. आणि कृष्ण माझे स्वामी आहेत, मी त्यांचा सेवक आहे आणि त्यांची सेवा करणं हे माझं ध्येय आहे. भगवत प्राप्तीचं ध्येय हे त्यांचं परम लक्ष असतं अशा महात्म्यांचं. आणि मग ते या प्रकारे कार्य करत भगवंतांच्या बद्दल प्रेम त्यांच्या मनामध्ये जागृत होतं. आणि कृष्णांबद्दलचं अनन्य प्रेम किंवा जी प्रेम भक्ती ही जी सगळ्यात वरची पायरी आहे, भक्तींच्या 9 पायऱ्यामधली, तिथे हे पोचू शकतात महात्मा. आणि तिथे पोचण्यासाठी जो अभ्यास आहे त्याला साधना भक्ती म्हटलेलं आहे. साधना भक्तीमध्ये जे आपण श्रवणम कीर्तनम स्मरणम करतो, याद्वारे महात्मा पदापर्यंत तो पोचू शकतो. भौतिक प्रकृतीच्या अधिपत्यातून तो भक्त मुक्त होऊ शकतो, कारण तो आता कृष्णांना शरण गेलेला असतो. आता ही फार मोठी म्हणजे महत्वाची पायरी म्हटली जाते. भौतिक प्रकृतीच्या अधिपत्यापासून मुक्त झाल्याशिवाय मनुष्य आध्यात्मिक प्रकृतीच्या आश्रयाखाली येऊ शकत नाही. म्हणजे मोहमाया शक्तीपासून मुक्त झाल्याशिवाय योगमाया शक्तीच्या प्रभावाखाली मनुष्य येऊ शकत नाही. मोहमाया शक्तीच्या प्रभावापासून मुक्त होण्याचा मार्ग म्हणजे कृष्णांना शरण जाणं. आपण 7व्या अध्यायातला जो 14वा श्लोक शिकलो होतो, दैवी येषा गुणमयी मम माया दुरत्यया माम एव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते. म्हणजे केवळ कृष्णांना शरण जाण्यानेच त्यांच्या या मोहमाया शक्तीच्या प्रभावाच्या बाहेर आपण निघू शकतो. तर जीव हा भगवंतांची तटस्थ शक्ती म्हटली जाते. तटस्थ का म्हटलेलं आहे, कारण जीवाकडे हे ठरवण्याचं स्वातंत्र्य असतं, त्याला भौतिक प्रकृतीच्या अधिपत्याखाली राहायचंय की दैवी प्रकृतीमध्ये स्थित व्हायचंय. तर जेव्हा मनुष्य दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली स्थित होण्याचं ठरवतो, म्हणजे भगवंतांना शरण जातो, तेव्हा जीवाची उन्नती होते, प्रगती होते आणि तो महात्मा पदाला पोचू शकतो. तर असा महात्मा काय करतो, तो कृष्ण म्हणतात की भजंती अनन्य मनसा असतो तो.
म्हणजे कृष्णांच्या शिवाय इतर कशाचंही ध्यान तो करत नाही. भगवंत सर्वश्रेष्ठ आहेत, परम कारण आहेत, सर्वांचे आदी आहेत, या गोष्टींवर त्याचा पूर्ण विश्वास असतो आणि कृष्ण भावनेने युक्त होऊन असा महात्मा भगवंतांच्या अखंड सेवेमध्ये रममाण असतो. आणि भौतिक प्रकृती जसं आपण म्हटलं ही दुर्गा देवीच्या नियंत्रणाखाली असते, आणि जी आध्यात्मिक प्रकृती आहे म्हणजे योगमाया शक्ती ही राधाराणीच्या नियंत्रणाखाली असते. तर हे जे महात्मा असतात तर ते राधाराणीचा आश्रय घेतात, म्हणजे योगमाया शक्तीचा आश्रय घेतात. आता आपल्याला माहिती असेल की वृंदावनमध्ये बघा सर्वजण राधे राधे असं म्हणतात. तर हे राधे राधे का म्हटलं जातं? कारण जसं आपण म्हणतो की एखाद्या पत्नीला काही हवं असेल तर तिचा पती तिला सहसा नाही म्हणत नाही, कारण या दोघांमध्ये प्रेमाचा संबंध असतो. तसंच राधाराणी जेव्हा कोणावरती कृपा करते तर तेव्हा ती कृष्णांना या भक्तावरती कृपा करायला सांगते, तेव्हा कृष्ण त्या भक्ताचा स्वीकार करतात. आणि त्यासाठीच आपण जेव्हा महामंत्र म्हणतो, हरे कृष्ण महामंत्र, याच्यामध्ये हरे कृष्ण म्हणतो. ह्याच्यातला जो हरे शब्द आहे किंवा हरा हा राधाराणीला उद्देशून म्हटलेला आहे. संस्कृतमध्ये हरा म्हणजे राधा आणि हरे म्हणजे तिला संबोधन केलेलं आहे. आणि जणू आपण तिला म्हणजे तिचं नाव पहिलं घेतो, राधेला विनंती करतो माझ्यावरती कृपा कर, कृष्णांच्या सेवेमध्ये मला नियोजित करून घे. तर हा हरा शब्द हा राधेला उद्देशून म्हटलेला असतो. तसंच हरी या शब्दाचा अर्थ काय आहे? हरण करणारा, जो विष्णूंना उद्देशून म्हटलेला आहे. म्हणजे श्री हरी असंही त्यांचं नाव म्हटलं जातं. तर कधी कधी शंकरांना उद्देशून पण हर म्हणजे हर हर महादेव असं म्हटलं जातं. पण इथे हरे कृष्ण महामंत्रात जो हरे शब्द आहे तो राधाराणीला संबोधून म्हटलेला आहे. मग श्री म्हणजे पण राधाराणी का? श्री म्हणजे लक्ष्मी. श्री म्हणजे लक्ष्मी ना, म्हणजे हा हा, श्री हरी जेव्हा म्हणतो तेव्हा मग आधी आपण लक्ष्मीचं नाव घेतो. लक्ष्मीला म्हणतो. हो, पहिल्यांदा शक्ती आणि मग हं, शक्तिमान असं म्हटलं जातं. हा, राधा कृष्ण असं म्हटलं जातं हं, बघा. हं, लक्ष्मी नारायण, हा हं, हं, म्हणजे पहिली शक्ती आणि मग शक्तिमान असं नावं घेतली जातात. हं. आता 14वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. सततं कीर्तयन्तो मां यतन्तश्च दृढव्रताः नमस्यन्तश्च मां भक्त्या नित्ययुक्ता उपासते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे महात्मे जन सतत माझे कीर्तन करीत, दृढ निश्चयाने प्रयत्न करीत आणि मला वंदन करीत भक्तिभावाने नित्य माझी उपासना करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता हे महात्मा आपण म्हटले दैवी प्रकृतीच्या आश्रयाखाली आहेत आणि ते कार्य कसं करतात तर हे इथे आपल्याला सांगितलंय. सतत माझं कीर्तन करतात, सततम कीर्तयन्तो माम. मग म्हटलेलं आहे यतंतश्च दृढ व्रता, म्हणजे काय? दृढ निश्चयाने खूप प्रयत्न करतात भक्तीमध्ये प्रगती करण्यासाठी. नमस्यंतश्च माम भक्त्या, म्हणजे सदैव माझे पूजन करतात, मला नमस्कार करतात किंवा माझी भक्ती करतात. आणि नित्ययुक्ता उपासते, म्हणजे माझीच उपासना करतात. आणि हे अशा प्रकारे कार्य करतात जे महात्मा, ते परत या भौतिकामध्ये येत नाहीत. हे निश्चितपणे भगवद्धामामध्ये प्रवेश करतात. भगवंतांच्या चरणांची सेवा करण्यामध्येच ते इथे रमलेले असतात. भगवत प्राप्ती हे एकमेव ध्येय त्यांच्या जीवनाचं असतं आणि अशा प्रकारे अत्यंत एकाग्र चित्त होऊन ते भक्तीमध्ये रममाण असतात. आता इथे कृष्ण या ज्या शुद्ध भक्तांचं आणि शुद्ध भक्ती त्यांची किंवा अनन्य भक्ती यांच्याबद्दल अधिक वर्णन पण अजून पुढे केलेलं आहे श्लोकामध्ये. तर असंच आपण कोणाला महात्मा म्हणू शकत नाही बघा. अशा महात्म्यांवरती कृष्णांची कृपा असते. ते भगवंतांबरोबर सतत जोडलेले असतात म्हणून त्यांना महात्मा म्हटलं जातं. भौतिक जगामध्ये महात्मा हा शब्द एका वेगळ्या अर्थाने वापरला जातो, पण इथे भगवद्गीतेमध्ये ज्याच्यावर कृष्णांची कृपा आहे तो महात्मा आहे. आणि जो सतत श्रवणम कीर्तनम स्मरणम या इत्यादी भक्ती क्रियांमध्ये सदैव युक्त असतो, 5 रसांपैकी एका रसामध्ये भगवंतांबरोबर जोडला गेलेला असतो, भगवत प्रेम प्राप्त करणं हे एकमेव त्याचं ध्येय असतं आणि त्यासाठी तो काया वाचा मनसा सर्व क्रियांनी भगवंतांच्या सेवेमध्ये युक्त असतो. आणि असा महात्मा भक्ती सेवेविषयी अत्यंत दृढ निश्चयी असतो. वेळ मिळाला तर भक्ती केली असं न करता भक्ती सेवेला त्याची प्राथमिकता असते. त्याच्या जीवनामध्ये सतत श्रवणम कीर्तनम स्मरणम अत्यंत दृढतेने तो करत असतो. आता हे जे वरचं आपण वर्णन बघितलं ना सगळं, तर हे श्रीला प्रभुपादांचं उदाहरण घेऊन आपण समजून
समजू शकतो बघा. चारही गोष्टी आपण त्यांच्यामध्ये बघतो. सततम कीर्तयंतो माम होते, ते सतत कृष्णांचं स्मरण त्यांना कीर्तन करायचे. यतंतश्च दृढ व्रता होते, म्हणजे कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार करण्यासाठी खूप दृढ निश्चयाने त्यांनी प्रयत्न केले. नमस्यंतश्च माम भक्त्या, भक्तिपूर्ण भावाने ते वंदन करत असत कृष्णांना. आणि नित्ययुक्त उपासते, सदैव कृष्णांची सेवा करीत असत. तर आपण अनेक असे व्हिडिओ बघतो बघा, जिथे श्रीला प्रभुपाद आपल्या भक्तांच्या बरोबर संकीर्तनामध्ये गढून गेलेले आहेत. आणि कृष्ण भावनेचा प्रचार प्रसार त्यांनी म्हणजे जगभर केला ना. त्याच्यासाठी गुरुच्या आज्ञेचं पालन करण्यासाठी अनेक वेळा देशाच्या बाहेर भ्रमण केलं, तेही वयाच्या 70व्या वर्षानंतर. म्हणजे सामान्य मनुष्य त्यावेळेला निवृत्त जीवन व्यतीत करत असतो. काही नवीन आपल्याला गोष्ट शिकण्याचाही विचार करत नाही त्यावेळेला. पण त्या वयात श्रीला प्रभुपाद यांनी हे एवढं कार्य करून दाखवलं. अमेरिकेतल्या हिप्पींसारख्या अत्यंत पापमय अंधकारमय जीवन जगणाऱ्या जीवात्म्यांना हरे कृष्ण महामंत्राच्या संकीर्तनाच्या प्रभावाने त्यांनी जीवनाची त्यांच्या दिशा बदलली. म्हणजे ज्यांना कृष्ण कोण हेही माहिती नव्हतं, अशांना कृष्णांचं महत्व, भक्तीचं महत्व समजावून सांगणं आणि त्यांना कृष्ण भावनेशी जोडणं हे काही सोपी गोष्ट नव्हती. म्हणजे खूप विलक्षण असं कार्य श्रीला प्रभुपाद यांचं आहे. अर्थातच त्यांच्यावरती कृष्णांची कृपा होती, त्यांच्या गुरूंची कृपा होती. पण त्यांना ध्यास असावा लागतो बघा. अशा व्यक्तीला हे कार्य करण्यासाठी सतत प्रयत्नशील असावं लागतं. ते आपण श्रीला प्रभुपाद यांच्यामध्ये बघतो. तर ते इथे लक्षात घेऊया की हा जो भक्ती योग आहे, हा आचरण करायला कसा आहे, सहज सुलभ आहे. कुठलीही कठोर तपस्या करण्याची आवश्यकता नाही. आणि हा भक्ती मार्ग कसा आहे, सर्वांच्यासाठी आहे. स्त्री असेल, पुरुष असेल, गृहस्थ असेल, संन्यासी असेल, कोणी ब्रह्मचारी असेल, किंवा कोणी निर्धन असेल किंवा खूप धनाढ्य असेल, लहान असतील किंवा प्रौढ असतील, कोणी नीच जातीचा असेल, कोणी उच्च कुळातला असेल, कुठलाही निर्बंध इथे नाही. सर्वांच्यासाठी हे भक्ती मार्ग आहे. आणि प्रमाणित आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली साधना भक्ती करत या मार्गामध्ये आपण प्रगती करू शकतो. आणि मुख्य म्हणजे जिथे आहे तिथे राहूनच करू शकतो. आणि या मार्गामध्ये प्रगती करून महात्मा, जे आता इथे म्हटलेलं आहे आपल्याला, जो दैवी प्रकृतींच्या आश्रयाखाली आहे, कृष्णांना शरण गेलेला आहे, त्या पदापर्यंत पण आपण पोहोचू शकतो. आता 15वा श्लोक बघू आपण. हरे कृष्ण. ज्ञानयज्ञेन चाप्यन्ने यजन्तो मामुपासते एकत्वेन पृथक्त्वेन बहुधा विश्वतो मुखम. हरे कृष्ण. हरे कृष्ण. इतर लोक जे ज्ञान रूपात यज्ञ करतात, ते भगवंतांची एकमेव द्वितीया रूपामध्ये, विविध रूपांमध्ये आणि विराट विश्वरूपात उपासना करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. बघा, जसे आता हे दुरात्मा आहे, तसेच महात्मा पण असतात. आपण बघितलं, दुरात्मा विचार काय करतात की भगवंत हे आमच्यासारखेच आहेत, साधारण मनुष्य आहेत, त्यांचं शरीरही आमच्यासारखं भौतिक स्वरूपाचं आहे. आता जसा कंस होता, दुर्योधन, दुःशासन इत्यादी हे जे कौरव होते, त्या सर्वांनी कृष्णांना आपल्या डोळ्यांनी पाहिलं, पण ते जाणू शकले नाहीत की कृष्ण भगवंत आहेत. त्यांना शरण तर गेलेच नाहीत, पण त्यांनी ईर्ष्या केली, मत्सर केला कृष्णांचा. तर हे सर्व दुरात्मे म्हटलेले आहेत. आणि महात्मे कसे असतात, त्यांच्या विरुद्ध असतात. महात्मांना भगवंतांच्या बद्दल खूप प्रेम असतं, भगवंतांनाही असे महात्मा अतिशय प्रिय असतात. आता 3 प्रकारच्या लोकांबद्दल या श्लोकामध्ये आपल्याला सांगितलेलं आहे, जे भगवंतांची उपासना करत नाहीत. या आधी बघा, आपण तुम्हाला आठवत असेल तर बहुतेक 7व्या अध्यायामध्येच 4 प्रकारच्या पुण्यात्मांबद्दल आपण समजून घेतलं होतं, जे भगवंतांकडे जातात. म्हणजे आर्त असतात, त्याच्यामध्ये अर्थार्थी, ज्ञानी आणि जिज्ञासू. आर्त कोण असतो, जो काहीतरी कष्ट असतो त्याला जीवनामध्ये, काहीतरी समस्या असते, ती समस्येचा त्याला मार्ग मिळावा म्हणून तो भगवंतांच्याकडे जातो. अर्थार्थी असतो, ज्याला धनप्राप्तीची इच्छा असते, ती इच्छा घेऊन तो भगवंतांकडे जातो. जिज्ञासूला ज्ञान हवं असतं, भगवंत कोण आहे ती इच्छा घेऊन तो भगवंतांकडे जातो. आणि ज्ञानी आहे, त्याला ज्ञान मिळालेलं असतं आणि भगवंतांच्या प्रेमासाठी तो त्यांच्याबरोबर जोडला गेलेला असतो. तर हे सर्व पुण्यात्मे म्हटलेले आहेत, कारण ते भगवंतांच्याकडे जातात, भगवंतांच्या द्विभुज रूपाकडे ते आकर्षित होतात. आता यांच्यापेक्षा हे जे पुढचे 3 प्रकार आहेत ना, हे थोडेसे कनिष्ठ आहेत. हे 4 आर्त, अर्थार्थी, ज्ञानी, जिज्ञासू श्रेष्ठ आहेत. आणि त्यांच्यापेक्षा कमी श्रेष्ठ हे जे 4 प्रकार आपल्याला ह्या श्लोकामध्ये सांगितलेले आहेत. पहिला कुठला प्रकार सांगितलेला आहे, एकत्वेन. मग आहे पृथक्त्वेन आणि विश्वतोमुख. आता आपण समजून घेऊया. आता बघा, विश्वतोमुख म्हणजे काय,
की भगवंतांचं जे विराट रूप आहे, ज्याच्यामध्ये त्याचं वर्णन कसं आहे की सर्व देवदेवतांचा समावेश असलेलं हे रूप आहे. चंद्र सूर्य हे नेत्र आहेत आणि वृक्ष वेली हे झाड हे सर्व त्यांचे केस आहेत, असं ते एक वर्णन आहे विराट रूपाचं. तर या विश्वतोमुख जे आहे ना, याच्यावरती ते म्हणजे याची उपासना करतात काही जण. आता कालांतराने मग त्यांचं चित्त शुद्ध होतं की ते मग परमात्म्यावरती ध्यान करू शकतात. तर जे अपरिपक्व योगी आहेत ना, ज्यांना ज्ञान नाहीये अर्थात, त्यामुळे ते विश्वतोमुख म्हटलेलं आहे, जे विश्वरूपाची विराट रूपावरती ध्यान करतात. आणि जे पुढे परिपक्व झाले की मग ते परमात्म्या रूपावरती ध्यान करू शकतात. पुढचा प्रकार काय म्हटलेला आहे, पृथक वेन. पृथक वेन म्हणजे काय, की ते कोणत्या तरी देवदेवताची पूजा करतात आणि असं मानतात की हे जे देवदेवता आहेत ज्यांची आम्ही उपासना करतो तेच भगवंतांचं रूप आहे. भगवंतांचे कोणते तरी स्वरूप मनाने कल्पून त्यांची हे उपासना करत असतात. तर हे आपल्याला लक्षात ठेवायला, पृथक्वेन, पृथक म्हणजे काय, वेगळे, भगवंतांच्या पासून वेगळे, म्हणून देवदेवतांना ते उपासना करत असतात. आणि तिसरं जे आहे ते एकत्वेन आहे. एकत्वेन म्हणजे काय, ते ब्रह्मण रूपावरती ध्यान ते करत असतात. ब्रह्मणमध्ये लीन होण्यासाठी स्वतःला भगवंतांशी एकरूपच मानतात ते. आणि इथे स्वतःवरती ध्यान केंद्रित करतात किंवा स्वतःची उपासना करतात म्हणूया. आणि मी आणि भगवंत हे असं अद्वैत जे आहे ना, की मीच भगवंत आहे, असं अद्वैत ते मानत असतात. तर इथे थोडं आपण तात्पर्य वाचूया, म्हणजे आपल्याला हे समजायला सोपं जाईल जरा काय सांगितलंय. योजना माताजी, हरे कृष्ण. वाचाल का तात्पर्य? हो, वाचते माताजी. पूर्ण हा. वाचायचंय? हो, पूर्ण वाचूया. हो. तात्पर्य. हा श्लोक म्हणजे पूर्वीच्या श्लोकांचा सारांश आहे. भगवंत अर्जुनाला सांगतात की जे विशुद्ध कृष्ण भावनेमध्ये स्थित आहेत आणि ज्यांना श्रीकृष्णांव्यतिरिक्त इतर काहीही माहीत नाही त्यांना महात्मे म्हटले जाते. तरी पण इतरही असे लोक आहेत जे यथार्थ रूपामध्ये महात्मा नाहीत, तथापि ते सुद्धा निरनिराळ्या प्रकारे श्रीकृष्णांची उपासना करतात. त्यांपैकी काही जणांचे वर्णन यापूर्वीच आर्त, अर्थार्थी, जिज्ञासू आणि ज्ञानी अशा रीतीने करण्यात आले आहे. याहून खालच्या स्तरावर इतरही लोक आहेत आणि त्यांचे 3 प्रकार वर्गीकरण करता येते. 1. स्वतःला भगवंतांशी एकरूप मानून जे स्वतःचीच उपासना करतात. 2. भगवंतांचे कोणते तरी स्वरूप मनाने कल्पून त्यांची उपासना करतात. 3. जे भगवंतांच्या विश्वरूपाचा स्वीकार करतात आणि त्यांची उपासना करतात. यांपैकी सर्वात कनिष्ठ जे स्वतःची परमेश्वर म्हणून स्वतःच पूजा करतात आणि स्वतःला अद्वैतवादी मानतात ते प्रामुख्याने आहेत. असे लोक स्वतःला भगवंत मानतात आणि या भावनेमुळे ते स्वतःचीच पूजा करतात. हा सुद्धा परमेश्वर उपासनेचा एक प्रकार आहे, कारण ते जाणू शकतात की आपण म्हणजे भौतिक शरीर नसून चेतन आत्मा आहोत. निदान त्यांच्यामध्ये अशी प्रबळ भावना तरी असते. सामान्यतः निर्विशेषवादी परमेश्वराची अशा प्रकारे उपासना करतात. दुसऱ्या प्रकारच्या श्रेणीमध्ये देवतांच्या उपासकांचा समावेश असतो. असे लोक कोणत्याही देवता म्हणजे भगवंतच आहे असे मानतात. जे लोक या प्राकृत सृष्टीच्या पलीकडे कशाचेही चिंतन करू शकत नाहीत, त्या लोकांचा तिसऱ्या श्रेणीमध्ये समावेश होतो. ते सृष्टीलाच परतत्व मानतात आणि त्याची आराधना करतात. सृष्टी सुद्धा भगवंतांचे एक रूप आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता आपण 16वा एक बघूया. शंका आली ती विचारू का? हो हो, विचारा माताजी. अगदी जेव्हा आपण सुरुवात झाली तेव्हा आपण पंचमहाभूतांची पूजा करत होतो किंवा हो पंचमहाभूतांना देव हो मानत होतो, त्यांची पूजा हो करत होतो. म्हणजे ही हो तिसरी श्रेणी झाली का? हो हो, सृष्टीलाच सृष्टीला परतत्व परतत्व म्हणतात. मानतात, कारण हा त्यांना हा म्हणजे त्या काळात त्यांना म्हणजे तेवढी प्रगती नव्हती झालेली. हा, त्यामुळे अल्प त्यांना ज्ञान सूर्य होतं. हम्म. अल्पज्ञान होतं, म्हणजे सूर्य उगवला तरच आपल्याला सगळं मिळतं, म्हणून ते म्हणजे हा पंचमहाभूतांची पूजा करणारे हो, असे आता सुरुवातीची लोक पंचमहाभूत होती. पण भगवंतांची शक्ती आहे, कारण हो, आपण ती ते पण त्यांची शक्ती भूमिरापो आहे. नलो वायू कंपनो हो बुद्धिरेवच कृष्ण म्हणालेत. हो ना, पण ते हो कृष्ण नाहीत. म्हणजे शक्ती आणि कृष्ण हे जरी अभिन्न असले तरी ते कृष्ण नाहीत, हे आपल्याला समजायला पाहिजे. हा हम्म. आता हे इथे जे सर्व आहेत ना, म्हणजे एकत्वेनं, पृथक्वेनं आणि हा विश्वतोमुख, हे भगवंतांना मानतायत, पण ते काहीतरी वेगळं त्यांची श्रद्धा आहे बघा कुठेतरी. हा, बरोबर, हा. म्हणजे योग्य ठिकाणी त्यांची श्रद्धा नाहीये. म्हणजे एक तिन्ही जण काय प्रकारचेच आहेत का?
हा, तिन्ही चुकीचे चुकी असं म्हणता येणार नाही, ते स्वतःला श्रेष्ठ नाही मानत आहेत. आता असुरी प्रवृत्ती कसे स्वतःला श्रेष्ठ मानतात, ते भगवंतांवरती श्रद्धा ठेवत नाहीत, बरोबर. त्यांच्यापेक्षा हा वरचा स्तर आहे, पण तरीही त्यांची श्रद्धा श्रीकृष्णांच्या द्विभुज रूपावरती नाहीये. आपल्याला काय सांगितलंय, जर का प्रगती करायची असेल तर द्विभुज रूपावरती आपल्याला ध्यान केंद्रित केलं पाहिजे, हो ना. विश्वतोमुख काय आहे, विश्वरूप आहे. विश्वरूप हे कसं आहे, तात्पुरतं आहे. त्यांनी अर्जुनाला दाखवण्यासाठी, म्हणजे काय म्हणतात ते, ऐश्वर्य दाखवण्यासाठी ते प्रगट केलं. पण त्या रूपाचं ध्यान असू शकत नाही, कारण शेवटी कसं आहे, आपण मर्यादित क्षमतेचे आहोत. आपण विश्वतोमुख म्हणजे विश्वरूपाची पूजा बघू करूच शकत शकत नाही. नाही. हा, कारण शेवटी प्रेमाचा संबंध हवा ना भगवंतांच्या बरोबर, तर हो. भक्ती होणार. या विश्वरूपाबरोबर आपण संबंध प्रस्थापितच करू शकत नाही. त्यामुळे इथे हे अशुद्ध असतात, हे म्हणजे चित्त शुद्ध होत नाही, नसतं. त्यामुळे ते विश्वरूपाची करतात. पण जेव्हा ते चित्त शुद्ध होतं, कालांतराने परिपक्व होतात, तेव्हा त्यांना समजतं आणि मग ते परमात्म्यावरती ध्यान करतात. हे इथे सांगितलेलंच आहे. पृथक्वेन म्हणजे काय, पृथक म्हणजे आपण वेगळं, भिन्न असं म्हणतो ना ह्या अर्थाने. हम्म. तर हे देवदेवतेलाच भगवंत मानतात, की जसे भगवंत श्रेष्ठ आहेत तसं देवदेवताही तेवढे श्रेष्ठ आहे, असं मानून कुठल्या तरी एका देवतेवरती त्यांची श्रद्धा असते. तर त्यांना हे पृथक्वेन म्हटलेलं आहे. आणि तिसरे म्हणजे ब्रह्मणवरती ते हे करतात. ब्रह्मण म्हणजे कृष्णांचा प्रकाश म्हणजेच कृष्ण असं समजून ते त्याच्यामध्ये लीन व्हायला बघतात. पण हे कसे आहेत, आणि ह्याच्यातलाच तिसरा प्रकार म्हणजे जो त्यांनी सांगितलेला आहे, की कुठलं बरं, त्यांनी निर्विशेषवादी, जे अद्वैतवादी आहेत, हो ना. हे बघा इथे म्हटलेलं आहे, की भौतिक चेतना नसून, हा, जे भगवंतांच्या विश्वरूपाचा स्वीकार करतात आणि त्याची उपासना करतात, त्यापैकी सर्वात कनिष्ठ जे स्वतःचीच परमेश्वर म्हणून पूजा करतात, म्हणजे अहम ब्रह्मास्मी, माझ्यात आणि भगवंतांमध्ये काहीच फरक नाही, आणि स्वतःला अद्वैतवादी मानतात, ते प्रामुख्याने आहेत. आणि असे लोक स्वतःलाच भगवंत मानतात आणि या भावनेनेच ते स्वतःची पूजा करतात. हा सुद्धा परमेश्वर उपासनेचा हा एक प्रकार आहे. म्हणजे हे सगळं अल्पज्ञान आहे बघा, पूर्ण ज्ञान नाहीये, हे दूषित ज्ञान असल्यामुळे असं त्यांनी संकल्पना वेगळ्या वेगळ्या केलेल्या आहेत आणि त्या प्रकारे ते करतात. आता ह्याचं काय होणार आहे, त्यांना पुढे गती चांगली मिळणार आहे का, तर निश्चित मिळणार नाहीये. कारण दूषित ज्ञानाने ते अंधकाराच्या दिशेनेच जातात. तर त्यामुळे त्यांना योग्य ज्ञान घेणं हे आपल्याला आवश्यक आहे, जे प्रमाणित आध्यात्मिक गुरूंकडूनच घेतलं पाहिजे, जे आपल्याला योग्य ज्ञान देतील. तर हे आपल्याला इथे महत्व समजून येतं या ज्ञानाचं. आता आपण 16वा बघूया. हा, हरे कृष्ण. हरे कृष्ण. अहम क्रतुरहम यज्ञ स्वधाहमहमौषधम मंत्रोहमहमेवाज्यम अहम अग्निम अहम हुतम. हरे हरे कृष्ण. परंतु मीच कर्मकांड आहे, मीच यज्ञ, पूर्वजांना अर्पण करण्यात येणारे तर्पण, वनौषधी आणि दिव्य मंत्र आहे. तूप, अग्नी आणि आहुती ही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे कृष्ण सांगतात, अहम क्रतुः म्हणजे यज्ञ कुंडाचा अग्नी पण मी आहे, यज्ञ कुंड पण मी आहे, यज्ञ कुंडामध्ये घातले जाणारा पदार्थ पण मी आहे, ब्राह्मणाच्या मुखातून उच्चारले जाणारे मंत्र पण मीच आहे. आणि त्यानंतर इथे पुढे जे सॉरी, जिथे कृष्ण म्हणतात ना, अग्नी पण मीच आहे. कारण अग्नी हा पंचमहाभूतांपैकी एक आहे, आणि पंचमहाभूत ही कृष्णांची शक्ती आहे. भूमिरापो अनलो वायू खम मनो बुद्धिरेवच. म्हणजे पृथ्वी, पाणी, अग्नी, वायू, आकाश आणि मन, बुद्धी, अहंकार या 8 माझ्या भिन्न शक्ती आहेत, असं कृष्ण म्हणालेले आहेत. तर इथे काय म्हटलेलं आहे कृष्णाने, की कर्मकांडामध्ये सांगितलेले सर्व जे काही यज्ञ आहेत म्हणजे श्रीकृष्णच आहेत. आणि पुढचं जे वाक्य आहे ते खूप महत्वाचं आहे, शेवटचं जे तात्पर्यामध्ये, की जे कृष्ण भावना भावित आहेत आणि कृष्ण भक्तीमध्ये युक्त आहेत, ते सर्व त्या सर्वांनी हे यज्ञ पूर्वीच केलेले आहेत असं समजायचं. याचा अर्थ कळतोय का तुम्हाला, आठवतोय का याचा रेफरन्स काही. हे बघा, हे ते वाक्य आहे. दुसऱ्या शब्दात सांगायचे तर कर्मकांडामध्ये सांगण्यात आलेले सर्व यज्ञ म्हणजे श्रीकृष्णच आहेत. अर्थात जे कृष्ण भक्तीमध्ये युक्त आहेत त्यांनी सर्व वेदोक्त यज्ञ यापूर्वीच केले असल्याचे जाणले पाहिजे. याचा संदर्भ कुठे लागतो माहिती का, 8व्या अध्यायातला 28वा श्लोक वाचता का माताजी, ना मिनल माताजी. हो, वाचते, एक मिनिट. हा. हा. नामस्मरण हाच यज्ञ आहे ते का?
नाही आता बघा वाचतील या. नाही, आता आपल्याला हे माताजी वाचते की अनुवाद आता वाचा आलं बरं, लक्षात मग मला. आपल्याला स्पष्ट होईल का हम्म. असं कृष्ण म्हणालेत. वेदेषु तोच ना, हा 8व्या अध्यायाचा 28वा. हो 28वा ना. हो हो. वेदेषु यज्ञेषु तपस्सु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वम् इदं विदित्वा योगी परं स्थानमुपैति चाद्यम्. त्याचा हे वाचते, जो हा मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जे फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ भक्तिपूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धामाची प्राप्ती होते. म्हणजे हा हे सर्व करताना तो यज्ञच असतो एक प्रकारचा. हा म्हणजे भक्ती केल्याने ही सर्व ह्या त्याला सर्व प्राप्त क्रिया म्हणजे होतात. यज्ञच आहेत, हा यज्ञवत आहेत या म्हणून इथे क्रिया. कृष्ण भावना जो करतो त्याला हे सर्व यज्ञ केल्याचं फळ ऑलरेडी प्राप्त झालेलं आहे, हे ऑलरेडी कृष्ण म्हणालेले आहेत तिथे 28व्या श्लोकामध्ये. हा त्यामुळे त्याला हे वेगळं करण्याची, कर्म काढण्याची गरज उरत नाही. जसं आपण तिथे उदाहरण घेतलं होतं की ज्या माणसाकडे 100 रुपये आहेत त्याच्याकडे 50 रुपये पण आहेत, 20 रुपये पण आहेत आणि 10 रुपये पण आहेत. तर तसंच जो भक्तिपूर्ण सेवा करतो किंवा जो कृष्ण भावना भावित आहे तर त्याला वेद अध्ययन, यज्ञाचरण, तपस्या, दान आणि सकाम कर्म हे करून प्राप्त होणाऱ्या सर्व फळ त्याला ऑलरेडी प्राप्त होतात. तर हे इथे त्यांनी संदर्भ आपल्याला सांगितला की जे कृष्ण भावनेमध्ये युक्त आहेत सर्व वेदोक्त यज्ञ त्यांनी पूर्वीच केलेले असल्याचे हे जाण. आता आपण पुढचा बघूया 17वा. 17वा. हा हरे हरे कृष्ण. कृष्ण. पिताहमस्य जगतो माता धाता पितामहः वेद्यं पवित्रम् ओंकार वृक्साम यजुरेव च. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मी या जगताचा पिता, माता, आधार आणि पितामह आहे. मी ज्ञेय, शुद्धीकर्ता आणि ओंकार आहे. तसेच ऋग्वेद, सामवेद आणि यजुर्वेदही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे म्हटलेलं आहे की एवढंच नाही तर जगताचा माता, पिता आणि पितामह पण मीच आहे असं म्हणतायत कृष्ण. पिता नाही तर पितामह. पितामह म्हणजे आजोबा, म्हणजे सगळ्यात आधी, कारण पितामह किंवा आजोबा हे अधिक श्रेष्ठ असतात पित्यापेक्षा, म्हणून असं म्हटलेलं आहे. तर कृष्ण इथे सांगतात की तुम्ही माझी भक्ती केलीत तर सर्व यज्ञांचं फळ तुम्हाला प्राप्त होईल. आणि प्रकृतीच्या योजनेप्रमाणे या भौतिक जगामध्ये आपले माता पिता असतात, पण खरं तर तेही आपले माता पिता ही कृष्णांचेच अंश आहेत. आणि माता पिता असं नाही तर सर्व जीव हे कृष्णांचे अंश आहेत. म्हणजे कृष्ण आपले खरे माता पिता किंवा पितामह आहेत, पोषणकर्ता आहेत. आणि कृष्णांचं जे भगवत धाम आहे ते आपलं मूळ घर आहे. आणि भौतिक जगामधलं जी नाती आपली असतात, मग आपली आई वडील असतील, आपला पती किंवा इतर कुटुंबीय, मुलं, हे सर्व यांचा जो संबंध असतो तर तो संबंध ठेवत असताना आपले जे मूळ माता पिता आहेत म्हणजे कृष्ण, यांचा आपल्याला कधी विसर पडू देऊ नये. म्हणजे ही स्मरण आपल्याला कायम ठेवलं पाहिजे की आपले खरे माता पिता कोण आहेत. आणि आपण या भगवद्गीतेच्या संपर्कात येऊन जे ज्ञान घेतो आपण, जी कृष्ण भावना आपण घेतो, तर या सर्वांच्या पर्यंत पोहोचवण्याचा आपल्याला प्रयत्न केला पाहिजे. तसंच ही दुसरी ओळ आहे ना आता श्लोकामध्ये, वेद्यम पवित्रम ओंकार वृक्षाम यजुरेवच. एकच मिनिट. हा क्षमस्व. तर ही दुसरी जी ओळ आहे, वेद्यम पवित्रम ओंकार रुक्साम यजुरेवच, याचा अर्थ काय तर कृष्ण म्हणतात की सर्व वेदांमध्ये उच्चारला जाणारा जो ओंकार आहे किंवा प्रणव, हा जो दिव्य शब्दध्वनी आहे तो पण मीच आहे. तर याआधी 7व्या अध्यायामध्ये 8व्या श्लोकामध्ये पण कृष्ण म्हणालेत बघा, रसोहम अप्सु कौंतेय प्रभास्मी शशी सूर्ययो प्रणव सर्व वेदेषु शब्दम खे पौरुषम नृषु. म्हणजे वैदिक मंत्रातील जो ओंकार आहे, प्रत्येक वैदिक मंत्राच्या आरंभी असलेला हा जो प्रणव आहे किंवा ओंकार, हा दिव्य शब्द हा भगवंतांना संबोधित करतो. आणि वेद आहेत, वेदांचं ध्येय काय आहे, कृष्णांची प्राप्ती. आता हे जे चारही वेद आहेत, ऋग्वेद आहे, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद,
या चारही वेदांमधील सर्व मंत्रांमधील जो प्रणव आहे किंवा ओंकार आहे तर कृष्ण म्हणतात तो मी आहे. आता आपण पुढचा श्लोक बघूया, 18वा. हरे कृष्ण. गतिर्भर्ता प्रभु साक्षी निवास शरणं सुहृत् प्रभव प्रलय स्थानं निधानं बीजमव्ययम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. मीच ध्येय, पोषण करता, प्रभू, साक्षी, निवास, आश्रयस्थान आणि अत्यंत जिवलग मित्र आहे. उत्पत्ती आणि प्रलय, सर्वांचा आधार, विश्रामस्थान आणि अविनाशी बीजही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता गतिर्भरता मध्ये गती हा जो शब्द आहे म्हणजे काय, ध्येय किंवा परमलक्ष्य आपलं, किंवा ज्या ठिकाणी आपल्याला जायचं आहे ते स्थान म्हणूया. मग भरता, भरता म्हणजे काय, पालन करता, म्हणजे अर्थातच कृष्ण. आता सर्व शक्ती ही कृष्णांचीच आहे, सर्व काही त्यांच्या शक्तीमुळेच अस्तित्वात आहे आणि त्यांच्यामुळेच, या शक्तीमुळेच आपणही सर्व अस्तित्वात आहोत. त्यानंतर इथे म्हटलेलं आहे साक्षी. साक्षी म्हणजे आपण जे विचार करतो ते साक्षी भावाने कृष्ण बघतात. पाप आणि पुण्याचे ते द्रष्टा, उपद्रष्टा म्हटलं जातं. त्याच्यानंतर निवास म्हटलेलं आहे. निवास म्हणजे धाम, सर्व काही हे भगवंतांच्या मध्ये स्थित आहे. सुहृत असा शब्द आहे. सुहृत म्हणजे सर्वांचे हितचिंतक मित्र. प्रभवहा, प्रभवहा म्हणजे सगळं काही त्यांच्यापासून आलेलं आहे, ते उत्पत्ती करतायत. आणि निधानम बीजम अव्ययम म्हणजे काय, सर्व गोष्टींचं मूळ बीज जरी असले कृष्ण तरी ते अव्ययम आहेत. अव्ययम म्हणजे अविनाशी असे आहेत. आता गती, गती म्हणजे आपण समजून घेतलं गंतव्यस्थान, जिथे आपल्याला जायचंय. तर आपलं परम लक्ष हे काय आहे, कृष्ण आहेत, म्हणजे कृष्णांचं स्थान हे आपलं गंतव्य स्थान आहे. तर सामान्य लोकांना हे माहिती नसतं. आता जे कृष्णांना जाणत नाहीत तर त्यांना कृष्णांच्या बद्दल ज्ञान नसतं, मग ते भौतिकामध्ये कुठेतरी मार्गभ्रष्ट होतात. म्हणजे ज्यांचं ध्येय ठरलेलं आहे, त्यांना माहिती आहे आपल्याला कुठे जायचं आहे, तर ते मग ते ध्येय म्हणजे तो मार्ग पकडून त्या ध्येयापर्यंत जाण्याचा प्रयत्न करतात. आणि त्यासाठी भक्तांना बघा शास्त्रांचं श्रवण करत राहायला हवं. आपलं ध्येय काय आहे जीवनाचं हे आपण समजून कुठून घेऊ शकतो, तर शास्त्रांचं जेव्हा ज्ञान घेतो तेव्हा आपल्याला समजतं की मनुष्य जीवनाचं ध्येय काय आहे. आणि जेव्हा आपलं ध्येय ठरतं मग त्याला अनुसरून आपण तो मार्ग पकडतो. तर भगवत धामाला पोचायचं असेल तर कृष्णांची भक्ती ही आपल्याला केलीच पाहिजे. पण आता जे लोक देवदेवतांची उपासना करतात ते मग त्यांच्या धामाला पोचतात. जसं की आता चंद्राची उपासना करतो तो चंद्र लोकामध्ये जातो. पण हे विविध जे लोक आहेत, देवदेवतांचे पण जे लोक आहेत ते शेवटी कृष्णांनीच तयार केलेले आहेत. आणि देवदेवतांची उपासना ही अप्रत्यक्षपणे केलेली कृष्णांची उपासना म्हटलीये. पण इथे आपल्याला काय सांगितलंय की प्रत्यक्षपणे आपल्याला कृष्णांची उपासना केली पाहिजे. म्हणजे जसं आपण हे उदाहरण आधी पण घेतलं होतं की इमारतीच्या सगळ्यात वरच्या मजल्यावर आपल्याला पोचायचं असेल तर तिथे लिफ्ट उपलब्ध असताना आपण जिना वापरतो का, तर नाही. तसंच हे आहे, कृष्णांची डायरेक्ट प्रत्यक्ष भक्ती पण आपण करू शकतो आणि कृष्णांची प्राप्ती करू शकतो. तर आपण जाणतो की या भौतिक जगामध्ये सर्व काही कृष्णांच्या वरती आधारित आहे. म्हणजे कृष्णांच्या कृपेशिवाय कुठलीही गोष्ट इथे अस्तित्वात राहूच शकत नाही. तसंच परमात्मा म्हणून कृष्ण हे सर्वांच्या हृदयामध्ये साक्षी भावाने उपस्थित आहेत. आणि आपण निवास करतो तो भूलोक आणि इतर सर्व ग्रहलोक हे कृष्णांच्या कृपेमुळेच आहेत. आणि आपलं अंतिम आश्रयस्थान कृष्णच आहे. तर कृष्ण सृष्टीचे सृजनही करतात, प्रलयानंतरचं विश्रांती स्थान पण आहे. आणि सदैव आपल्याला श्रद्धापूर्वक म्हणजे त्यांचं भजन केलं पाहिजे, स्मरण केलं पाहिजे. संकटातून आपलं जेवढी म्हणजे संकट भौतिक जगामध्ये येतील, सर्व मार्ग जरी आपले संपले तरी कृष्णांची बद्दलची आपली श्रद्धा जी आहे ती कधी कमी होऊ देऊ नये. पूर्ण विश्वास हवा की कृष्ण आपले सर्वांचे सुहृद आहेत. आपण ज्या गोष्टी बघितल्या बघा, गजेंद्रची बघितली, द्रौपदीच्या मदतीला धावून आले, गोकुळवासियांची त्यांनी अनेकदा मदत केलेली आहे. ते सगळ्या कथांचा जो सारांश आपल्या मनामध्ये आपण पक्का ठेवला पाहिजे की कृष्णांच्या शिवाय आपण अस्तित्वात नाही आणि एकमेव आपलं आश्रयस्थान हे कृष्णच आहे. म्हणजे भौतिक सगळे मार्ग जरी संपले तरी कृष्ण मात्र नेहमी भक्तांची मदत करतात, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. आता 19वा. हा, हरे हरे कृष्ण. कृष्ण. तपाम्यहमहं वर्षं निघृणाम्युत्सृजामि च अमृतं चैव मृत्युश्च सदसच्चाहमर्जुन. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हे अर्जुना, मी उष्णता देतो,
मीच पाऊस थांबवतो आणि पाडवितोही. मी अमृतात तत्व आहे, अमृत तत्व आहे आणि मूर्तिमंत मृत्यू हे मीच आहे. सत म्हणजे चेतन, असत म्हणजे जड पदार्थ, दोन्ही माझ्यामध्ये स्थित आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता या श्लोकामध्ये कृष्ण सांगतात की सूर्याच्या माध्यमातून सर्वांना उष्णता आणि प्रकाश ते देतात हम्म. आणि वर्षा ऋतूमध्ये मुसळधार पावसाचा ते वर्षावही करतात आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस पडू देत नाहीत. आता ही जी शक्ती आपलं पालन पोषण करते ती शक्ती म्हणजे कोण आहेत? कृष्णच आहेत. आणि अंतिम समयी आपल्याला मृत्यू म्हणून जे भेटतात तेही कृष्ण आहेत. त्यानंतर पुढे म्हटलंय सत असत किंवा जड आणि चेतन हे सर्व कृष्णच आहेत. त्यामुळे कृष्ण भावनेमध्ये स्थित मनुष्य प्रगत अवस्थेमध्ये असा भेद करत नाही. सर्व गोष्टींमध्ये तो कृष्णांना बघू शकतो. आणि यापूर्वी 7व्या अध्यायातल्या 7व्या श्लोकामध्ये कृष्ण म्हणालेले आहेत की मत्तः परतरम न अन्यत् किंचित अस्ति धनंजय मयि सर्वमिदं प्रोतम सूत्रे मणिगणा इव. म्हणजे काय? की अर्जुना, माझ्याहून श्रेष्ठ असं कुठलंही तत्व नाही. दोऱ्यात ओवलेल्या मण्यांच्या प्रमाणे सर्व काही माझ्यामध्ये आश्रित आहे. हा, तर परम पुरुषोत्तम म्हणजे परम सत्य पुरुषोत्तम भगवान हे श्रीकृष्ण आहेत आणि आपल्या विविध परा आणि अपरा शक्तींनी ते सर्व व्यापक आहेत हे आपण समजू शकतो. म्हणजे आता उष्णताही तेच देतात, हम्म. पाऊसही तेच देतात, उन्हाळ्यामध्ये ते थांबवतायतही पाऊस. म्हणजे हे त्यांच्या अचिंत्य अशा या शक्ती आहेत आणि त्यामुळेच ही प्रकृती कार्यरत पण असते बघा. हा, तर आता आपण 20वा बघूया. हरे कृष्ण. हरे कृष्ण. त्रैविद्या मां सोमपाः पापा यज्ञैरिष्ट्वा स्वर्गतिं प्रार्थयन्ते ते पुण्यमासाद्य सुरेंद्रलोक मश्नन्ति दिव्यान् दिवि देव भोगान्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. वेदाध्ययन करणारे आणि सोमरसाचे पान करणारे स्वर्गलोकाची प्राप्ती करीत अप्रत्यक्षपणे माझेच पूजन करतात. असे पापकर्मापासून शुद्ध झालेले लोक इंद्राच्या पुण्यलोका धामामध्ये जन्म घेतात आणि त्या ठिकाणी ते देवांप्रमाणे दिव्य भोग उपभोगतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे सांगितलंय कृष्णांनी की जे लोक विविध देवतांची उपासना करतात ते स्वर्ग लोकात म्हणजे उच्च लोकांमध्ये जातात आणि असे लोक प्रार्थना करतात की त्यांना स्वर्गलोक प्राप्त व्हावा म्हणून. इथे सुरेंद्र लोकान म्हटलेलं ना. सुरेंद्र लोक म्हणजे काय? इंद्र लोकात, स्वर्ग वगैरे इत्यादी लोक. आणि तिथे जाऊन ते दिव्य भोग प्राप्त करतात. खाण्यापिण्याचे विविध पदार्थ, सुंदर अप्सरा, सुंदर उद्यान, सोमरस, ऐश्वर्यशाली जीवन, ते सुद्धा कसं दीर्घायुष्य त्यांना जीवन मिळतं, व्याधीरहित शरीर असतं, तंदुरुस्त शरीर असतं, असं सर्व पुण्यामुळे त्यांना प्राप्त होतं. आणि पण पुण्य संपलं की मग त्यांना परत इथे पृथ्वीवरती यावंच लागतं. म्हणून ते गतागतम काम कामान लभंते असं पुढच्या ह्याच्यामध्ये पुढच्या श्लोकामध्ये सांगितलेलं आहे. आता आपण तोही श्लोक वाचूया आणि त्याचा एकत्र मी तुम्हाला एक्सप्लेन करते. माताजी 21वा पण वाचा. हरे कृष्ण. ते तं भुक्त्वा स्वर्गलोकं विशालं क्षीणे पुण्ये मर्त्यलोकं विशन्ति एवं त्रयी धर्ममनुप्रपन्ना गतागतं कामकामा लभन्ते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. याप्रमाणे स्वर्गलोकातील अमर्याद विषय सुखाचा पुण्यकर्म क्षीण झाल्यावर ते पुन्हा या मृत्यू लोकात परत येतात. अशा रीतीने वेदोक्त धर्माचे सिद्धांताचे पालन करून जे इंद्रिय उपभोग प्राप्त करतात त्यांना पुन्हा पुन्हा केवळ जन्म मृत्यूच्या चक्रात पडावे लागते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता इथे जसं म्हटलं की जरी ते स्वर्गलोक त्यांना प्राप्ती झाली तरी तिथे पुण्य संपलं की हम्म. त्यांना पृथ्वीवरती यावं लागतं. म्हणून गतागतम काम काम लभंते असं म्हटलेलं आहे. म्हणजे पुण्य आणि पुण्य संपलं की परत पृथ्वीवर. आता जोपर्यंत त्यांना कृष्णांच्या विषयीचं ज्ञान प्राप्त होत नाही तोपर्यंत कधी उच्च लोकामध्ये आणि कधी भूलोकावरती ह्या अशा येरझाऱ्या त्यांच्या चालूच असतात. ज्या ठिकाणी गेल्यावरती परतून यावं लागत नाही असं स्थान कुठलं आहे? केवळ भगवत धाम आहे. आणि त्याची प्राप्ती जोपर्यंत मनुष्याला होत नाही तोपर्यंत उच्च लोक ते भूलोक, भूलोक ते परत उच्च लोक, असं जन्म मृत्यूच्या चक्रामध्ये मनुष्य पडत राहतो. या चक्रातून सुटका होण्यासाठी, सच्चिदानंद जीवन जगण्यासाठी
भगवंतांच्या आध्यात्मिक धामाची प्राप्ती त्याला करावी लागते, जे त्याच्यासाठी श्रेयस्कर आहे. आणि जे आता उच्च लोक आहेत, जिथे पृथ्वीपेक्षा अनेक पटीने श्रेष्ठ श्रेणीचा इंद्रिय उपभोग प्राप्त करता येतो, पण इंद्रिय उपभोगांचं म्हणजे हे इंद्रिय उपभोग करून पुण्य क्षीण झालं की पृथ्वीवरती त्याला यावंच लागतं. आता हम्म. या उच्च लोकाच्या प्राप्तीने जन्म मृत्यूचं चक्र मात्र त्याचं सुटत नाही. त्यामुळे भगवत धामाची जोपर्यंत प्राप्ती होणार नाही तोपर्यंत भौतिकातून सुटका होणार नाही. उच्च लोक हाही भौतिकाचाच भाग आहे, हे आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे. त्यामुळे जन्म मृत्यू तिथे आहेच. आता जो आधीचा श्लोक होता ना, ज्याच्यामध्ये वेदांच्या बद्दल सांगितलं होतं, तर वेदांच्या माध्यमातून आपण कृष्णांनाच जाणू शकतो. वेदांचं ध्येय हेच आहे की कृष्णांना जाणणं. तर उच्च लोकांची प्राप्ती करणं हे वेदांचं ध्येय नाहीये, हे समजलं पाहिजे आपल्याला. वेदांचा अभ्यास करून किंवा वेदांच्या द्वारे कोणाला जाणायचं असेल तर ते कृष्णांना जाणायचं आहे, हे आपल्याला माहितीये. पुढे 15व्या अध्यायामध्ये तो श्लोक आहे, सर्वस्य चाहम हृदि सन्निविष्टो, जो श्लोक आहे त्याच्यामध्ये कृष्ण हेच सांगतात. आता इथे ह्यांची 3 वेदांची नावं आहेत बघा. तो 1 मिनिट मी श्लोक मागे घेते जरा. त्रैविद्या माम सोमपा पूत पापा. तर 3 वेदांची नावं इथे आहेत. तर तो अथर्व वेद जो आहे ना, हा 3 वेदांच्या पेक्षा वेगळा मानला जातो, पण त्याच्यामध्ये प्रॅक्टिकल नॉलेज दिलेलं आहे. कर्मकांड वगैरे हे जे नॉलेज आहे हे इतर 3 वेदांमध्ये आहे. तर हा भाग अथर्व वेदाचा थोडासा वेगळा म्हटला जातो. आणि जे त्रिवेदी असतात तर ते या 3 वेदांचा अभ्यास करतात. 3 वेद म्हणजे ऋग्वेद आहे, त्याच्यानंतर यजुर्वेद आणि सामवेद. तर ह्या तिन्ही वेदांमध्ये यज्ञ, भगवान किंवा आध्यात्मिक विषयांवरती चर्चा केलेली आहे. पण अथर्व वेदामध्ये आयुर्वेद, चिकित्सा, वास्तू, ज्योतिष अशा भौतिक विज्ञानांवरती तो आधारित आहे. अर्थात तो ह्या अथर्व वेद ह्या 3 वेदांमध्ये विलीन झालेला आहे, त्यामुळे त्याचा उल्लेख वेगळा केलेला नाहीये. पण इथे म्हणजे इथे जेव्हा म्हटलेलं आहे तर त्रैविद्या असं म्हटलेलं आहे. तर ते जे त्रिवेदी असतात तर ह्या 3 वेदांचा ते अभ्यास करतात. हा. माताजी पुन्हा एकदा सांगता का, ह्या त्रिविद्या कशाचं वर्णन करतात? त्रिविद्या हे आपण 4 वेद म्हणतो बघा माताजी. सामवेद, यजुर्वेद, त्याच्यानंतर ऋग्वेद आणि सर्व. चौथा अथर्ववेद, बरोबर. आणि हा. इथे म्हटलेलं आहे त्रैविद्या. त्रैविद्यामध्ये त्याच्यात अथर्ववेद घेतलेला नाहीये. हं. सामवेद, यजुर्वेद आणि ऋग्वेद, हे बघा इथे तिघांचं नाव आहे, अथर्ववेदाचं नाव नाहीये ह्याच्यामध्ये. तर अथर्ववेद वेगळा कसा आहे, तर हे जे 3 वेद आहे ना, हे आध्यात्मिक विषयांवरती आधारित आहेत हे. म्हणजे अच्छा. यज्ञ, भगवान, देवता ह्यांची स्तुती वगैरे हे सगळं आहे. आणि जो अथर्व वेद आहे, अथर्व वेदामध्ये आयुर्वेद, चिकित्सा, वास्तू, ज्योतिष अशा भौतिक विज्ञानांवरती तो आधारित आहे. अर्थात तो ह्याचा भागच आहे. खरं तर वेद एकच होते ना, त्यांचा 4 विभाग केले गेले हे व्यासदेवांच्या द्वारे. पण हा अच्छा. अथर्व वेद आता ह्याचा भागच आहे, म्हणून त्याचा वेगळा उल्लेख केलेला नाहीये. आणि जे त्रिवेदी असतात ते ह्या तिघांचा, सामवेद, यजुर्वेद आणि ऋग्वेदाचा अभ्यास करतात, हे आपल्याला सांगितलेलं आहे. आणि इथे इथे संदर्भ आपल्याला काय घ्यायचा आहे की हा वेदांचा अभ्यास करून काय करायचंय, तो उच्च लोकांची प्राप्ती करून घेणं हे वेदांचं ध्येय नाहीये. वेदांच्या द्वारे आपल्याला काय जाणायचंय, कृष्णांना जाणायचंय, हे वेदांचं ध्येय आहे खरं तर. समजले. धन्यवाद हा. माताजी. हरे कृष्ण. हरे आता कृष्ण. 21 झाला, आता 22वा श्लोक बघून आपण थांबूया. हरे म्हणजे ते कृष्ण. यज्ञ वगैरे करून स्वतःला उन्नत करून घेतात, परंतु ते विष्णू म्हणजे वैकुंठ धामापर्यंत पोहोचत नाही. पोचत नाहीत. कर्मकांड, सकाम कर्म होतात ना कर्मकांड करत नाही वेदांमध्ये. बरोबर. कर्मकांडाचा भाग आहे की तुम्ही हम्म. अमका यज्ञ केला तर अमकी फळप्राप्ती होईल. पण हे लक्षात घेतलं पाहिजे की फार फार तर वेदांनी कर्म करून स्वर्गलोक मनुष्य गाठू शकतो. पण म्हणजे सुख स्वर्गलोकात जरी मिळतील, गेला तरी परत भूलोकात यावंच लागणार आहे, पुण्य म्हणजे संपली की. सुख मिळतील आणि तुमचं पुण्य संपलं की परत यावं लागेल. म्हणजे ह्याच येरझऱ्या चालू असणार, भूलोक ते उच्चलोक, उच्चलोक ते परत पृथ्वीलोक. हेच चक्र, जन्म वैकुंठ मृत्यूचं धामात चक्र प्रवेश भेदू नाही, शकत नाही. हा. वैकुंठ लोकाची प्राप्ती नाही. वैकुंठ लोकाचा प्रवेश नाही, गोलोक धामात पण प्रवेश नाही. पण खरं वेदांनी काय जाणून घ्यायचं आहे की आपल्याला कृष्णांची प्राप्ती, वेदांचं ध्येयच हे आहे. माताजी तुमच्याकडे पुस्तक आहे ना, 15व्या हो, अध्यायातला 15वा श्लोक वाचा बरं जरा. त्यात 15व्या तो श्लोक अध्यायातला आणि त्याचा 15वा. अनुभव. सर्वस्य ओके, चाहम वाला जो श्लोक आहे ना. हो हो.
सर्वस्यच्या हृदि एक मिनिट. सन्निविष्टो. हो 15वा श्लोक ना, 15व्यातला. हो. हम्म. सर्वस्य चाहं हृदि सन्निविष्टो मत्तः स्मृतिर्ज्ञानमपोहनैश्च वेदैश्च सर्वैरहमेव वेद्यो वेदान्तकृद्देव दविदेव चाहम्. मी प्रत्येकाच्या हृदयात स्थित आहे आणि माझ्यापासूनच स्मृती, ज्ञान आणि विस्मृती होतात. सर्व वेदांद्वारे जाणण्यायोग्य मीच आहे. निसंदेह मी वेदांताचा संकलक आहे आणि वेदांचा ज्ञाताही मीच आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण म्हणजे वेदांद्वारे जाणण्याजोगा मीच आहे. म्हणजे वेदांचं हम्म. ध्येय काय आहे? कृष्णांना जाणणं. हा, श्रीकृष्णाचा वेदांचं वेद. ध्येय कर्मकांड किंवा सकाम कर्म करून स्वर्गलोकाची प्राप्ती करणं हे नाहीये. हा, हे अल्प हो, ज्ञान झालं. पूर्ण हो. ज्ञान घेण्यासाठी गुरूंकडून हे समजावून घ्यावं लागतं आपल्याला की वेदांचं अंतिम ध्येय काय आहे. श्रीकृष्णच आहे. श्रीकृष्णच आहे. हा, आता हा, 22वा माताजी. हरे कृष्ण. मी वाचू. हो, हो, वाच. वाचा वाचा. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जनाः पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. हरे कृष्ण. हरे कृष्ण. परंतु जे लोक अनन्य भक्तीने माझ्या दिव्य स्वरूपाचे चिंतन करीत माझी उपासना करतात, त्यांच्या गरजा मी पूर्ण करतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचे मी रक्षण करतो. हरे कृष्ण. हरे कृष्ण. आता देवतांची उपासना करणारे देवलोकामध्ये जातात, उच्च लोकांची प्राप्ती करतात, पण पुण्य संपलं की परत पृथ्वी लोकामध्ये येतात. म्हणजे अशा चक्रा त्यांच्या सुरू असतात, हे आपण समजलं. आणि प्रलय कालामध्ये सर्व काही नाश होऊन परत जन्म घेतात, हेही आपल्याला माहितीये. तर पण भगवंतांचे भक्त कसे असतात, त्यांच्या बाबतीत काय होतं, तर इथे कृष्ण सांगतात की जे माझे अनन्य भक्त आहेत, जे माझी नित्य उपासना करतात, त्यांच्याकडे जे नाही ते मी देतो आणि त्यांच्याकडे जे आहे त्याचं मी रक्षण करतो. तर या श्लोकावरती आधारित एक छोटीशी गोष्ट आहे, ती आपण जाणूया. तर अर्जुनाचार्य नावाचे कृष्णांचे एक महान भक्त होते, ब्राह्मण होते ते. आणि आपल्या पत्नी बरोबर ते राहत असत. आणि ब्राह्मण असल्यामुळे ज्ञान देणे, उपदेश सांगणे असं कार्य ते करत असत. अगदी साधं सरळ जीवन ते जगत होते. तर त्यांना जी काही दक्षिणा मिळत असे त्याच्यामध्येच त्यांचा निर्वाह चालत असे. तर रोज ते म्हणजे भगवद्गीताचं वाचन नियम होता त्यांचा वाचन करण्याचा. त्याप्रमाणे त्यांनी हा श्लोक वाचला. अनन्यश्चिंतयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. तर ह्याच्यामधलं जे योगक्षेम वहाम्यहम हे जे शब्द आहेत ते त्याच्यावर त्यांनी खोडून टाकलं. म्हणजे ही गोष्ट चुकीची आहे, अमान्य आहे म्हणून तसं त्यांनी ते खोडून टाकलं. कारण काय झालं होतं की गेले 2-4 दिवस त्यांना काही दक्षिणा मिळाली नव्हती, त्यामुळे त्यांच्या घरी खायला अन्न नव्हतं. आणि इथे जे लिहिलेलं होतं ना श्लोकामध्ये की कृष्ण त्यांच्या अनन्य भक्तांच्या सर्व आवश्यकता पूर्ण करतात, हे वाक्य त्यांनी खोडून टाकलं आणि ते उठले आणि आपल्या पत्नीला म्हणाले की मी जातो जरा बाहेर, बघतो काही भिक्षा मिळते का, असं म्हणून ते निघून जातात. आता ते गेल्यानंतर थोड्याच वेळामध्ये 2 सुंदर बालक त्यांच्या घरी येतात आणि एक बालक त्यातला गोरा असतो आणि दुसरा बालक असा श्यामवर्णाचा असतो. आणि दोन्ही बालक हे अत्यंत सुंदर असतात, तेजस्वी असतात. आणि हातामध्ये त्यांच्या सामानाच्या पिशव्या घेऊन ते आलेले असतात, ज्यामध्ये अनेक खाण्याचे पदार्थ असतात, फळं, भाज्या, अशा खूप गोष्टी असतात. आणि घरी पोचतात ते बालक तिथे पिशव्या काढून ठेवतात आणि अर्जुनाचार्यांच्या पत्नीला म्हणतात की माताजी हे सगळं सामान तुम्ही ठेवून घ्या आतमध्ये, आम्ही हे तुमच्यासाठीच आणलंय आणि आम्ही फार दमून गेलेलो आहोत आणि हे सामान वापरून आता तुम्ही घरी तुमचं जेवण बनवा आणि तुमचे पती आले की त्यांना तुम्ही हे जेवण वाढा तयार करून. तर अर्जुनाचार्याच्या पत्नींना अतिशय आश्चर्य वाटतं. ती दोन्ही बालकांना बघून काही समजू शकत नाही हे कोण. तर ती विचारते की तुम्ही कोण आहात, बसा थोडा वेळ, खूप दमलेले दिसता तुम्ही, तुमच्यासाठी पण मी काहीतरी बनवून आणते, थोडा वेळ तरी थांबा. पण आता हे बालक खूप घाईत असतात. ते म्हणतात नाही नाही आम्ही थांबू शकत नाही, आम्हाला लगेच जावं लागेल. तर ती विचारते तुम्ही कोण आहात दोघं जण. तर त्यावर हे काय उत्तर देतात की तुमचे पती जे आहेत ते आमचे गुरुजी आहेत आणि गुरुकुलामध्ये ते आम्हाला शिकवतात आणि आम्हाला लगेच निघालं पाहिजे, नाही तर ते आमच्यावरती रागावतील, कुठे गेला होता तितका वेळ म्हणतील. तर असे म्हणून ते बालक दोघं जण वळतात आता परत जायला.
तर वळाल्याबरोबर त्यांच्यामधला जो श्यामवर्णाचा बालक असतो त्याच्या पाठीवरती ह्या माताजींना एक खूण दिसते, एक व्रण दिसतो, अशी रेघ ओढावी अशी. तर ती बाई त्या म्हणजे ह्या पत्नी त्यांना विचारते, अर्जुनाचार्यांची पत्नी, त्या बालकाला काय झालं, तुला तुझ्या पाठीवर ही कसली खूण आहे? तर तो बालक सांगतो की माझ्या गुरुजींनी मला चिडून मारलेलं आहे. आता ही बाई विचार करू लागते की माझे पती एवढे क्रोधित होतात, एवढ्या लहान बालकावरती त्यांनी असा कसा हात उगारला. आता तिला काही समजत नाही, पण ती व्रण तो व्यवस्थित बघते. अर्जुनाचार्य थोड्या वेळाने परत येतात आणि ही पत्नी त्यांना आता सगळी हकीकत सांगते. अर्जुनाचार्य डोळे बंद करून थोडा वेळ बसतात आणि सगळी गोष्ट त्यांना समजते की ते घरी आलेले जे दोन बालक होते ते साक्षात कृष्ण आणि बलराम होते. आणि श्लोकामध्ये जे खोडलेले शब्द होते ना, योग क्षेम वहाम्यहम, त्यावर जी मारलेली रेघ होती ती पाठीवरती व्रण म्हणून कृष्णाच्या उमटलेली होती. तर त्यांना ते खूप दुःख होतं. लगेच ते त्या शब्दावरची मारलेलं खोडलेलं काढून म्हणजे खोडून टाकतात. आणि कृष्णाने स्वतः येऊन योगक्षेम वहाम्यहम पूर्ण केलेलं होतं बघा भक्तांचं. तर अशा प्रकारे भगवंत आपल्या भक्तांचं रक्षण करतात. भगवंत म्हणजे भगवंतांचं आणि आपल्या भक्तांचं हे नातं कसं असतं हे या श्लोकात आपल्याला सांगितलेलं आहे. आणि या श्लोकाला भगवद्गीतेची फलश्रुती असंही म्हणतात. तर इथे कृष्ण म्हणतात की माझ्या भक्तांकडे जे नाही ते मी त्यांना देतो आणि जे आहे त्याचं रक्षण करतो. पण इथे एक अट आहे. ते काय आहे अट? की अनन्य चिंतयंतो माम, म्हणजे काय? अनन्य भक्तिभावाने जो माझं चिंतन करतो त्यांनाच ही फलश्रुती प्राप्त होते. तर त्या ज्या भक्ताला भगवत प्राप्ती करण्याची इच्छा आहे आणि जो नवविधा भक्तीमध्ये रममाण आहे अशा भक्ताला निस्संदेह विनाप्रयास भगवत प्राप्ती होऊ शकते. याला योग म्हणतात. कारण असा भक्त भगवंतांचं सान्निध्य प्राप्त करतो आणि भगवत कृपेमुळे अशा भक्ताला भौतिक जगामध्ये बद्ध व्हायला परत कधीच परतावं लागत नाही. हे क्षेम झालं त्याच्यासाठी. तर कृष्णांनी दिलेलं हे संरक्षण असतं. म्हणजेच ही कृष्णांची कृपा झाली. तर कृष्ण भावनेची प्राप्ती होण्यासाठी कृष्ण भक्ताला अशा प्रकारे सहायता करतात आणि भक्त पूर्णपणे कृष्ण भावना भावित झाला की परत त्याला या भौतिक दुःखालयामध्ये येण्यापासून त्याचं रक्षण करतात. तर इथे आज आपण थांबूया. ते LICचं ब्रीदवाक्य आहे ना, LIC चं हो हो ब्रीदवाक्य. हो, योगक्षेम LICचा ब्रीदवाक्य आहे, बरोबर. वहाम्यहम. त्यामुळे ते हे लक्षात